हॅलो विद्यार्थी मित्र हो, कसे आहात सर्व? अभ्यास करताय ना? क्वेश्चन सॉल्व करताय ना? येस, करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे तुमचा वेटेज मार्क्समध्ये किंवा तुमचं एक्झामला जास्तीत जास्त मार्क्स तुमच्या त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. ठीक आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फिजिकल केमिस्ट्रीचा एक चॅप्टर ज्याचं नाव आहे केमिकल कायनेटिक्स. ओके, तर चलो लेट्स बिगिन. केमिकल कायनेटिक्स. आता याच्यामध्ये आपण कुठले कुठले टॉपिक कव्हर करणार आहोत. सगळ्यात आधी रेट ऑफ द रिॲक्शन, रिॲक्शनचा रेट कसा काढला जातो ते. त्याच्यानंतर इन्स्टंटॅनियस रेट, ॲव्हरेज रेट, इन्स्टंटॅनियस रेट. त्यानंतर रेट लॉ, रेट लॉ काय असतो. त्यानंतर रायटिंग द रेट लॉ, रेटला तुम्ही कसा काढून लिहू शकता ते. फ्रॉम दी एक्सपेरिमेंट्स, देन ऑर्डर ऑफ द रिॲक्शन, रिॲक्शनची ऑर्डर काय असते ते. त्यानंतर मोलेक्युलॅरिटी, मोलेक्युलॅरिटी ऑफ एलिमेंटरी रिॲक्शन्स. ओके, त्याच्यानंतर ऑर्डर अँड मोलेक्युलॅरिटी, ऑर्डर अँड मोलेक्युलॅरिटी मध्ये काय कोरिलेशन आहे ते आपण काढणार. त्याच्यानंतर रेट डिटर्मिनिंग स्टेप, रेट डिटर्मिनिंग स्टेप नक्की काय असते ती आपण त्या ठिकाणी काढणार. इंटिग्रेटेड रेट लॉ, फर्स्ट ऑर्डर इक्वेशनचं इंटिग्रेटेड रेट लॉ काय आहे. हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर इक्वेशन, मग ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. झिरो ऑर्डर रिॲक्शन, त्याचा इंटिग्रेटेड रेट लॉ, त्याची हाफ लाईफ. त्यानंतर सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अशी जी सुडो फर्स्ट ऑर्डर आहे ती. त्याच्यानंतर कोलिजन थिओरी, कोलिजन थिओरी ऑफ बाय मोलेक्युलर रिॲक्शन्स. ठीक आहे. टेम्परेचर डिपेंडन्स, रिॲक्शनचा रेट आहे हा टेम्परेचरवरती कसा डिपेंड करतो, दॅट इज फाउंड बाय RNS इक्वेशन ते. त्यानंतर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन अ रेट ऑफ अ केमिकल रिॲक्शन, इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन अ रेट ऑफ अ रिॲक्शन. ओके, तर या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी आपण ह्या चॅप्टरमध्ये एक एक करत सगळ्या वन बाय वन आपण आरामात डिस्कस करत कव्हर करणार आहे. ठीक आहे, तर चलो लेट्स बिगिन. तर फर्स्ट रेट ऑफ अ रिॲक्शन, त्यात पण काय ॲव्हरेज रेट ऑफ अ रिॲक्शन. आता ॲव्हरेज रेट ऑफ अ रिॲक्शन, पहिली गोष्ट रेट ऑफ अ रिॲक्शन म्हणजे काय. बेसिकली रेट, आता बघा रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे काय, स्पीड ऑफ अ रिॲक्शन. सिंपल शब्दात सांगायचं द स्पीड ऑफ द रिॲक्शन. आता तुम्ही मला सांगा एखादी रिॲक्शन जर असेल तर ती रिॲक्शन A to B, B to C अशी पळणार आहे का, की बाबा चला एखादी रिॲक्शन इथून शिवाजीनगर पासून वाकडपर्यंत गेली किंवा वाकड पासून पिंपरीपर्यंत गेली, पळणार आहे का. नाही, रिॲक्शन थोडी ना पळणार आहे. रिॲक्शन काय वस्तू नाही पळायला, राईट. त्याच्यामुळे रिॲक्शनचा रेट किंवा रिॲक्शनचा स्पीड तुम्हाला काढायचा असेल तर काय, ते बाबा रिॲक्शन बेसिकली काय असतं, तुम्ही रिॲक्टंट घेतात बरोबर, आणि एखादा रिएजंट असतो. रिॲक्टंट रिएजंट रिॲक्ट करतात आणि प्रॉडक्ट मिळतो. आता याच्यामध्ये सुरुवातीला रिॲक्टंटचं काहीतरी कॉन्सन्ट्रेशन असतं, राईट. शून्यापासून तर ऑब्व्हियसली सुरुवात नाही करणार, काहीतरी कॉन्सन्ट्रेशन असणार आणि मग तुमचा रिॲक्टंट रिॲक्ट करायला सुरुवात करणार आणि मग हळूहळू हळूहळू त्याचा प्रॉडक्ट बनणार. आता जसा प्रॉडक्ट बनणार तर सुरुवातीला काय होतं, रिॲक्टंटचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं, जसा जसा तुमचा रिॲक्टंट रिॲक्ट करायला लागतो त्याचं कॉन्सन्ट्रेशन हळूहळू कमी कमी होत जातं आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन सुरुवातीला एकदमच झिरो असतं, ते हळूहळू वाढत जातं, राईट. बेसिकली काय तुमच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये होतो चेंज, काय होतो चेंज. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन पण चेंज होतं आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन पण चेंज होतं. आता हे कॉन्सन्ट्रेशन विथ रेफरन्स टू द टाइम कसं काढलं जातं, विथ रेफरन्स टू द टाइम. एखाद्या, आता तुम्हीच बघा तुमची गाडी आहे सपोज आणि त्या गाडीमध्ये तुम्ही पुण्यावरून साताऱ्याला चालला. आता साताऱ्याचं अंतर आहे 105 किलोमीटर. आता 105 किलोमीटर तुम्ही एका तासात गेला, किती, एका तासात. म्हणजे तुमच्या गाडीचा स्पीड किती होता, 105 किलोमीटर पर आवर. काय होता, 105 किलोमीटर पर आवर. म्हणजे तुम्ही जो टाइम घेता तो काय घेता, युनिट टाइम घेतात पर आवर. तुम्ही असं म्हणत नाही की 105 किलोमीटर मी पाऊण तासात गेलो किंवा 44 मिनिटात गेलो, नाही. तुम्ही काय घेता, युनिट टाइम. म्हणजे टाइम रेफरन्स आहे, म्हणजे स्पीड काढायला तुमचा रेफरन्स काय, रेफरन्स पॉईंट काय, टाइम. मग इथे सुद्धा रिॲक्शनचा स्पीड काढण्यासाठी रेफरन्स काय आहे, टाइम, राईट. सो सिम्पली ॲव्हरेज रेट म्हणजे काय, ॲव्हरेज रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे काय, रेट म्हणा किंवा चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ
स्पीशीज, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ स्पीशीज. आता तुमची स्पीशीज इथे रिॲक्टंट पण असू शकते किंवा प्रॉडक्ट पण असू शकते. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन चेंजेस होत आहे ना. रिॲक्टंटचं कमी कमी होत चाललं, प्रॉडक्टचं वाढत चाललं. घडो जे पण कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते चेंजेस होत आहे, राईट. तर चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ स्पीशीज, राईट. त्याच्यामध्ये रिॲक्टंट और प्रॉडक्ट, एक तर रिॲक्टंट घ्या किंवा प्रॉडक्ट घ्या, कोणी पण घ्या, राईट. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ स्पीशीज, रिॲक्टंट और प्रॉडक्ट पर युनिट टाइम. पर युनिट टाइम म्हणजेच काय, डिवायडेड बाय युनिट टाइम. काय, युनिट टाइम, राईट. आता चेंज इन अ कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ स्पीशीज, मग ते रिॲक्टंट असेल प्रॉडक्ट असेल तर चेंज इन कॉन्सन्ट्रेशन आहे ना, म्हणजे आपण डेल्टा सी घेऊ शकतो की नाही. डेल्टा सी डिवायडेड बाय डेल्टा टी, वेअर डेल्टा सी काय, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ स्पीशीज, आणि डेल्टा टी काय, चेंज इन अ टाइम किंवा युनिट टाइम. दोन टाइम इंटरवल्स. बेसिकली T2 डेल्टा टी म्हणजेच काय, डेल्टा टी म्हणजे T2 मायनस T1 म्हणजेच काय, 2 टाइम इंटरवल. म्हणजे बाबा रिॲक्शन तुम्ही सुरुवात केली 5 मिनिट ते 15 मिनिटं, 5 मिनिट ते 15 मिनिटं, 15 मायनस 5 किती झाले, 10. 10 मिनिटात तुमची रिॲक्शन जे कॉन्सन्ट्रेशन ते किती चेंज झालं ते. सो 2 टाइम इंटरवल्स, 2 टाइम इंटरवल्स, ठीक आहे. म्हणजेच काय, डेल्टा सी बाय डेल्टा टी इज इक्वल टू व्हॉट, ॲव्हरेज रेट ऑफ अ रिॲक्शन. आता तुम्ही इथे जर बघितलं तर रिॲक्टंट तुम्ही बेसिकली काय करता, डेल्टा सी म्हणजे काय, T2 मायनस C1. डेल्टा सीचा अर्थ काय होतो, T2 मायनस C1, आणि टाइम काय बाबा, T2 मायनस T1, बरोबर. आता हा C2 किंवा C म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन ॲट टाइम T1, आणि C2 म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन ॲट टाइम T2, राईट. तर T2 मायनस T1 तर नेहमी पॉझिटिव्हच येणार. 15 मायनस 5 किंवा मग 25 मायनस 5 कसं पण तुम्ही घ्या, राईट. पुढचा टाइम वजा आत्ताचा टाइम हा प्लसच येणार. रिॲक्टंट बघा, रिॲक्टंट सपोज तुम्ही सुरुवातीला रिॲक्टंट घेतला, सपोज तुम्ही घेतला 100 ml. किती घेतला, 100 ml. आता तो रिॲक्ट केला, 100 ml रिॲक्टंटने रिॲक्शन केली आणि प्रॉडक्ट बनायला सुरुवात झाली. आता हळूहळू पहिल्या जर तुम्ही सपोज 5 मिनिट मी हवं तर लिहितो, रिॲक्टंट टू प्रॉडक्ट असा चाललाय, ठीक आहे. सुरुवातीला टाइम होता 1 मिनिट होता, ठीक आहे. 1 मिनिट झाला, पहिला 1 मिनिट होता, आणि तेव्हा याचं कॉन्सन्ट्रेशन C1 किती होता, सपोज 100 ml होता. किती होता, 100 ml. असं करत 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 T2 पर्यंत तुम्ही आला. T2 म्हणजे 11 मिनिट. किती मिनिट झाले होते, 11 मिनिट झाले होते. आणि कॉन्सन्ट्रेशन जे होतं ना तुमच्या रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन 100 ml टू झालं होतं 40 ml. किती झालं होतं, 40 ml. का, तर 60 ml रिॲक्टंटने रिॲक्शन केली. 60 ml रिॲक्टरने रिॲक्शन केली तर उरलं किती, 40, बरोबर. मग तुम्ही जेव्हा याचा डेल्टा सी काढाल तर डेल्टा सी काय येणार बाळांनो, T2 मायनस C1, आणि टाइम काय येणार, T2 मायनस T1. आता C2 किती आहे, 40 ml, C1 किती आहे, 100. 40 वजा 100 काय येणार, डिवाइड बाय डेल्टा टी. सॉरी डेल्टा टी पण मी घेतो ना हवं तर. किती आहे, 11 वजा 1 ना, 11 मिनिट वजा 1 मिनिट. 40 वजा 100 किती झाले, मायनस 60 डिवाइड बाय 10. 0 0 कॅन्सल, म्हणजेच काय आला, -6. काय आला, -6, राईट. म्हणजेच काय, रेट ऑफ चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट इज ऑलवेज नेगेटिव्ह. कारण रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत चाललंय. म्हणून इथे जर तुम्ही रिॲक्टंट घेतला तर तुम्हाला काय मिळणार, DC. सी मी काय घेतलाय, जनरल कॉन्सन्ट्रेशन घेतलं. रिॲक्टंटचा मी काय घेणार आता, R. प्रॉडक्टचा काय घेणार, P. तुम्हाला काय येणार, मायनस डेल्टा R डिवाइड बाय डेल्टा T, मायनस डेल्टा R बाय डेल्टा T, राईट. हेच जर तुम्ही प्रॉडक्टसाठी काढायला गेला तर बघा, प्रॉडक्टची सुरुवात अशीच, 1 मिनिट. प्रॉडक्ट सोबत सुरुवातीला असेल तुमचा
0 ml असेल, राईट. नंतर तो झाला तुमचा C1. 11 मिनिटानंतर तुमचा प्रॉडक्ट झाला 60 ml. किती झाला? 60 ml. मग 60 वजा 0 किती झाले? 60 प्लस आहे की नाही. आणि म्हणून तुम्ही प्रॉडक्ट काय लिहाल? प्लस. कारण प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढत चाललंय, रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत चाललंय. म्हणून तुम्ही इथे काय लिहिणार? मायनस डेल्टा आर बाय डेल्टा टी. प्रॉडक्टच्या वेळेस तुम्ही लिहिणार प्लस डेल्टा पी बाय डेल्टा टी. सो दिस इज फॉर, अरे सॉरी खाली लिहितो मी. दिस इज फॉर रिॲक्टंट आणि दिस इज फॉर प्रोडक्ट. रिॲक्टंट प्रोडक्ट. आलं लक्षात? दॅट इज व्हॉट द ॲव्हरेज रेट ऑफ अ रिॲक्शन. आता ॲव्हरेज रेट ऑफ द रिॲक्शनचा एक इश्यू आहे. काय इश्यू तुम्हाला तो सांगतो. तुम्ही हा जो डेल्टा टी घेता ना बाबा 1 मिनिटापासून ते 11 मिनिटापर्यंत, इथे याचा रेट तुम्हाला मिळाला 6. ठीक आहे. आता कॉन्सन्ट्रेशन किती आलं तुमचं? 40. आता जेव्हा तुम्ही पुढच्या 10 मिनिटाचा रेट काढायला जाल तर तो 40 पासून जरुरी नाही की जेव्हा इथे 6 आला तर 40 पासून 10 पर्यंत जाऊ शकतो. तर 10 पर्यंत गेला, 40 पासून कुठपर्यंत जाऊ शकतो? आता 100 to 40 आला, बरोबर. आता 40 पासून समजा 10 पर्यंत गेला, 10 पर्यंत गेला तर किती आलं? 30. 30 ने वजा झाला ना. 30 वजा किती? 10. किती आला रेट? 3. म्हणजे रेट काय झाला? कमी झाला. तो ॲव्हरेज रेटचा इश्यू असा आहे की रेट ऑफ अ रिॲक्शन, तुम्ही जर इथे बघितलं, द रेट ऑफ अ रिॲक्शन ओव्हर द पिरियड ऑफ टाइम इज डिक्रीजेस. ओव्हर द पिरियड ऑफ टाइम रेट ऑफ अ रिॲक्शन डिक्रीजेस. का? बिकॉज रेट ऑफ अ रिॲक्शन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ रिॲक्टंट. या रिॲक्शनचा रेट डायरेक्टली प्रपोर्शनल असतो कॉन्सन्ट्रेशनच्या रिॲक्टंटला. आणि जसं तुम्ही काय बोलतो मी, रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनला. आणि जसं तुम्ही पुढे पुढे जायला लागतात, रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी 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 होत जातं. मग रिॲक्शनचा रेट सुद्धा कमी कमी होत जाणार ना. त्याच्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट रेट काय आहे हे कधीच कळणार नाही. आणि त्याच्यासाठीच मित्र हो, एक मोर ॲक्युरेट टर्म आहे रेट ऑफ रिॲक्शन काढण्याची. त्याला आपण म्हणतो इन्स्टंटॅनियस रेट ऑफ अ रिॲक्शन. काय म्हणतो? इन्स्टंटॅनियस रेट ऑफ अ रिॲक्शन. इन्स्टंटॅनियस रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे काय तुम्हाला मी ते सांगतो आता. ठीक आहे. त्याच्या अगोदर हे झालं, याच्यात मी एक स्लाइड ऍड करतो आणि मग तुम्हाला सांगतो की बाबा इन्स्टंटॅनियस रेट म्हणजे काय. इन्स्टंटॅनियस रेट, इन्स्टंटॅनियस रेट ऑफ द रिॲक्शन. बघा, इन्स्टंटॅनियस रेट ऑफ द रिॲक्शन जर तुम्हाला सिंपल शब्दात सांगायचं झालं तर तुम्ही असं म्हणू शकता की रेट ऑफ रिॲक्शन, rate of reaction at any given instant. Rate of a reaction at any given instant. कुठल्या पण एका गिवन इन्स्टंट चा रेट, कुठल्याही एका गिवन इन्स्टंटला जो रिॲक्शनचा रेट असतो त्याला म्हणतात इन्स्टंटॅनियस रेट ऑफ अ रिॲक्शन. आता हे खूपच ढोबळ बोलणं झालं. मी तुम्हाला सिंपल सांगतो. तुमचा ॲव्हरेज रेट, ॲव्हरेज जो रेट आहे तो आपण कसा लिहितो? ॲव्हरेज रेट आपण लिहितो डीसी बाय डीटी. ठीक आहे. डीसी बाय डीटी. आता मी हे खूपच जनरल सांगितलं. मी डी आर किंवा डीपी नाही घेतला. म्हणजे काय, रिॲक्टंट किंवा प्रॉडक्टच्या भाषेत मी नाही सांगत आहे, चेंज इन कॉन्सन्ट्रेशनच्या भाषेत मी सांगतो. डीसी बाय डीटी. तर इथे हा तुमचा ॲव्हरेज रेट आहे. तर इन्स्टंटॅनियस रेट म्हणजे काय? Instantaneous rate is equal to average rate only, is equal to average rate only. Only thing is that delta t tends to 0. Okay? Delta t tends to 0. Delta t tends to 0 of a average rate of a reaction is called as instantaneous reaction. Basically काय, T2 मायनस T1 जेव्हा मी घेतला तेव्हा 11-1 घेतला किंवा 21-1 घेतला, कसा पण, राईट. पण त्या ठिकाणी मी काय केलं, त्या प्रत्येक ठिकाणी मी रेटचा डिफरन्स घेतला. मग तो रेटचा डिफरन्स जर मी 0 केला, काय केला, 0, एक्झॅक्ट 0 नाही, टेन्स टू 0. म्हणजे या पॉइंटला किंवा ह्या पॉइंटला काय रेट आहे? इन्स्टंटॅनियस रेट.
मग जेव्हा मी त्या पॉइंटला टिक करतो तेव्हा दोन टाइम इंटरवल येतच नाही. काय नाहीत? दोन टाइम इंटरवल T1 T2 येतच नाही. म्हणजे टाइम इंटरवल जर नाही आला म्हणजे काय? डेल्टा टी टेन्स टू 0. सो ॲव्हरेज रेटचा डेल्टा टी टेन्स टू 0 इज इन्स्टंटॅनियस रेट. एवढंच काय ते आहे. आता कायनेटिक्सची गोष्ट कराल तर कायनेटिक्स हा जो चॅप्टर आहे ना, इथे काय ना, बऱ्याचशा गोष्टी ह्या ग्राफिकली जास्त इझिली कळतात. ठीक आहे, ही झाली पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट काय आहे की ना, आपण जेव्हा इन्स्टंटॅनियस रेट लिहितो, व्हेनेवर वी राईट इन्स्टंटॅनियस रेट, हवं तर मी लिहितो इन्स्टंट रेट. इन्स्टंट रेट लिहित असताना आपण ॲव्हरेज रेट लिहिताना काय लिहिलं? डेल्टा सी. डेल्टा सीचा अर्थ काय होतो? चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. हे तुम्हाला पण माहिती आहे. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन कुठलं? लार्ज ऑर्डर टू द लार्ज एक्सटेंट. लार्ज एक्सटेंट म्हणा किंवा सॅम्पल साईज काय असते याची? मोठी असते. सॅम्पल साईज नाही, सॅम्पल साईज नाही घेऊ शकत मी, हा वर्ड नाही घेऊ शकत, हा स्टॅटिस्टिकल वर्ड आहे. लार्ज एक्सटेंट म्हणजे काय? चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. डेल्टा सी म्हणजे दोन कॉन्सन्ट्रेशन मधला डिफरन्स असतो तो खूप मोठा असतो. जेव्हा मी इन्स्टंटेनियस घेतो ना तेव्हा डिफरन्स एकदम इतुसा असतो. मग त्या डेल्टा सी ऐवजी इन्स्टंटेनियस रेटसाठी मला काय घ्यावं लागेल? डेल्टा सी घ्यावं लागेल. काय घ्यावं लागेल? डेल्टा सी. म्हणून मी इथे डीसी बाय डीटी ऐवजी मी काय लिहिणार? डीसी बाय डीटी. सॉरी, डेल्टा सी डिवाइड बाय डेल्टा टी ऐवजी मी काय लिहिणार? डीसी बाय डीटी. डीटी काय? आता याला तुम्ही काय म्हणणार? इन्फायनाटेसिमल स्मॉल चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. काय म्हणतो आपण याला? टेक्निकल वर्ड्स मध्ये काय म्हणतो? इन्फायनाटेसिमल स्मॉल चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. इन्फायनाटेसिमल स्मॉल चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. तर बेसिकली तुम्ही इथे काय करता माहिती आहे? तुम्ही जो रेट करता ना त्याला नॅरोविंग करता. काय करता? नॅरोविंग. जेव्हा जेव्हा तुम्ही नॅरोविंग करतात तेव्हा एव्हरीथिंग बिकम्स मोर ॲक्युरेट. जेव्हा तुम्ही वर ढोबळ ढोबळ बघतात, ॲव्हरेज रेट म्हणजे काय? वर ढोबळ ढोबळ बघणे. जेव्हा तुम्ही त्याला नॅरो डाऊन करता ना कुठल्या पण गोष्टीला, तुम्हाला इट बिकम्स मोर ॲक्युरेट. दॅट इज वाय इन्स्टंटेनियस रेट इज मोर ॲक्युरेट दॅन दी ॲव्हरेज रेट. ठीक आहे. सो इन्फायनाटेसिमल स्मॉल चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. तसं त्याला काय म्हणणार? इन्फायनाटेसिमल स्मॉल चेंज इन टाइम. काय म्हणणार? इन्फायनाटेसिमल स्मॉल चेंज इन टाइम. ओके, डीसी बाय डीटी. रिॲक्टंटच्या भाषेत सांगायचं झालं तर डीसी बाय डीटी इज इक्वल टू मायनस डी आर बाय dt और प्लस dp बाय dt. काय? मायनस dr बाय dt प्लस dp बाय dt. ठीक आहे. आता बघा, याला मी तुम्हाला अजून चांगल्या भाषेत सांगतो. सपोज इथे ए आणि बी रिॲक्ट करताय. ए आणि बी रिॲक्ट करून तुम्हाला मिळतो आहे सी. बरोबर. आता इथे द रेट ऑफ चेंज इन कॉन्सन्ट्रेशन मला लिहायचा असेल तर बघा, जेवढे मोल ए चे आहे तेवढेच मोल काय? बी चे. जेवढे मोल ए चे तेवढेच मोल बी चे जर आहे तर तुम्ही इथे काय घेणार? की बाबा मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू मायनस डी बी बाय डी टी इज इक्वल टू प्लस डी सी बाय डी टी. मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू मायनस डी बी बाय डी टी प्लस डी सी बाय डी टी. राईट. जे मगाशी लिहिलं तेच मी आता पण लिहिलं. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत चाललं. दोन्ही रिॲक्टंटचा बी एक एक मोल घेतलाय म्हणून एक एकने कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत चाललं. प्रॉडक्टचा पण एकच मोल मिळतोय म्हणून हे तिघं पण इक्वल आहेत. फक्त साईन मात्र त्यांच्या ऑपोजिट आहेत. ठीक आहे. परंतु सपोज एखाद्या रिॲक्शन समजा असं असेल, ए चा 1 मोल आहे आणि बी चे 3 मोल आहेत आणि सी चे तुमच्याकडे आहे 2 मोल. आता इथे याचा अर्थ काय झाला बघा. एवढं तर तुम्हाला कळतं की बाबा रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन काय होतंय? कमी कमी होत चाललंय. म्हणजे रिॲक्टंट कन्झ्युम होतोय. रिॲक्टंट कन्झ्युम होतो आहे आणि प्रॉडक्ट फॉर्म होतो आहे. तर तुम्ही जर इथे बघितलं, तुम्हाला सी केव्हा मिळणार? जेव्हा बी चे 3 मोल. आता इथे काय आली? स्टोशियोमेट्री आली.
बी चे 3 मोल ए च्या 1 मोल सोबत रिॲक्शन करणार, तेव्हा तुम्हाला हे मिळणार. इन अदर वर्ड सांगायचं झालं तर रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ बी इज थ्राइस द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए. बी चा कन्झम्पशनचा जो रेट आहे ना, तो ए च्या किती आहे? 3 पट आहे. म्हणजेच मी काय लिहू शकतो आता बघा, मायनस डी बी बाय डी टी इज इक्वल टू 3 येणार की नाही? मायनस 3 रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए डिवाइड बाय डी टी, राईट? बरोबर. अँड तसंच तुम्ही ए आणि सी चं कोरिलेशन बघितलं तर काय येईल बघा. रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ सी इज ट्वाइस द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए. मग काय येणार? डी सी मायनस नाही प्लस येणार. हरकत नाही, आता साइन तुम्ही दोन्हीकडे ऑपोजिट केलं तरी चालतं. प्लस डी सी बाय डी टी इज इक्वल टू मायनस 2 डी ए बाय डी टी, राईट? बरोबर. इन अदर वर्ड्स सपोज मी डी ए बाय डी टी घेतला आणि 3 इकडे पाठवला, तर मला काय मिळणार? मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू काय येणार? ते मायनस 1/3 डी बी डिवाइड बाय डी टी, राईट? असं मी करू शकतो की नाही? राईट, आय कॅन ऑलवेज डू दॅट. हा 3 ला जर मी इकडे पाठवला तर बघा मी तेच केलं, डी ए बाय डी टी इज इक्वल टू मायनस 1/3 डी बी बाय डी टी. तशाच प्रकारे मी इकडे पण करू शकतो. इकडे पण जर तुम्ही करायला गेला तर मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू प्लस 1/2 डी सी बाय डी टी, काय? प्लस 1/2 डी सी बाय डी टी. आता मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू दिस अँड मायनस डी ए बाय डी टी इज ऑल्सो इक्वल टू दिस. म्हणजेच काय? अल्टिमेटली दोघांचा सार काय आला? मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू मायनस 1/3 डी बी बाय डी टी इज इक्वल टू प्लस 1/2 डी सी बाय डी टी. मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू मायनस 1/3 dB by dt is equal to plus 1/2 dc by dt. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे कोरिलेशन त्या ठिकाणी मिळू शकतं. आलं लक्षात? इन अदर वर्ड्स जर तुम्हाला ऍव्हरेज रेट इन्स्टंट रेट लिहायचा असेल तर तुम्ही कसं करू शकता बघा. हे डिपेंड कशावर करतं? इन्स्टंट रेट इज मोस्टली डिसाइडेड बाय द स्टोशियोमेट्री ऑफ अ रिॲक्शन. कारण काही रिॲक्टंट फास्ट कन्झ्युम होतात, काही स्लो कन्झ्युम होतात, त्याच्यामुळे हा जो रिलेटिव्ह रेट असतो ना तो बदलत असतो. ठीक आहे. तुम्ही जर नीट बघितलं तर बघा, जेव्हा मी बीचा स्टोशियोमेट्री आला त्याचा 1/3 झाला, सीचा जो स्टोशियोमेट्रिक कोएफिशियंट होता त्याचा पण 1/2 झाला, आणि इथे 1च होता, 1/1 1च असतो, म्हणून इथे काहीच नाही आलं. ठीक आहे. सो जनरल जर मला लिहायचं राहिलं तर मी कसं लिहिणार? ए प्लस बीबी gives me CC plus DD, right? Stoichiometric coefficient जे small numbers आहेत ते stoichiometric coefficient आहे. पण तुमचा ऍव्हरेज रेट इन्स्टंट रेट इथे काय येणार? इन्स्टंट रेट हिअर इज गोइंग टू बी, हवं तर खाली लिहितो मी, मायनस 1/a dA बाय dt is equal to minus 1/b dB by dt is equal to, तो काय पुन्हा प्लस 1/c dc by dt is equal to plus 1/d dd by dt, राईट? अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी इन्स्टंट रेट आणि ऍव्हरेज रेट काढायचा असेल तर फक्त इथं डेल्टा टाकणार, डी ऐवजी टाकणार डेल्टा. तो अशा प्रकारे तुम्ही इन्स्टंटेनियस रेट लिहू त्या ठिकाणी शकता. आले लक्षात? आता हा इन्स्टंटेनियस रेट काढला जातो कशाने? बाय युजिंग
ग्राफ बघा, ग्राफ. आता तुम्हाला पण माहिती आहे की विथ द पिरियड ऑफ टाइम रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन काय होतं बघा, कमी कमी होत जातं. सो इथे ग्राफ प्लॉट केलाय. रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन वाय ऍक्सिस वरती आहे, एक्स ऍक्सिस वरती काय आहे, टाइम आहे. काय आहे, टाइम. तसंच तुम्हाला जर दिसत असेल की रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन कमी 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 होत चाललं. आले लक्षात. आता बघा प्रॉडक्ट कॉन्सन्ट्रेशन सुरुवातीला काय होतं बरं, तुमच्या प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन सुरुवातीला होतं 0, राईट. कारण प्रॉडक्ट बनलाच नव्हता की नाही. मग ते हळूहळू हळूहळू काय होत गेलं, वाढत गेल्यानंतर एका पिरियड नंतर ते कॉन्स्टंट राहतं ऑब्व्हियसली. ठीक आहे, कारण रिएक्टंट राहतच नाही तर रिएक्शन होणार कशी, म्हणून कॉन्स्टंट राहतो. ठीक आहे, तो पॉईंट आता आपला नाहीये. तर आपण इथे जेव्हा इन्स्टंटेनियस रेट तुम्ही काढतात तर पहिले तुम्ही ह्या रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन घेता, विथ टाइम घेतात आणि त्याचा रेट कसा कसा कमी कमी होत चालला हे सगळं लिहितात. आता इथे तुम्ही काय करतात, एक टँजंट मारता. काय मारता, टँजंट. अ टँजंट ड्रॉन. हा बघा, टँजंट ड्रॉन टू द कर्व, टँजंट ड्रॉन टू दिस कर्व. हा टँजंट आहे. टँजंट ड्रॉन टू द कर्व. या कर्वला त्यांनी काय केलं, टँजंट ड्रॉन केलाय. कोणाच्या, रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशनच्या लाईनला टँजंट ड्रॉन केला. इथे हा जो पॉइंट आला, इथे तुम्हाला मिळाला T1 आणि इथे काय मिळाला तुम्हाला, तुमचा C. काय मिळाला, C. म्हणजे DC बाय DT असा तुम्हाला मिळतो. DC बाय DT. तसंच प्रॉडक्टचं पण हा इथे कोरिलेट करतो प्रॉडक्टच्या कॉन्सन्ट्रेशनला, इथे कोरिलेट करतो टाइमला. हा पण तुम्हाला काय येतो, DC बाय DT. तर तुम्ही इथे क्लिक केलं म्हणजे हा टँजंट, इथे पण तेच आहे, टँजंट ड्रॉन. इथे पण काय आहे, टँजंट ड्रॉन. Tangent drawn to the curve line of a reactant concentration or a product concentration against time is equal to instantaneous rate. असा टँजंट ड्रॉन केला तर एक फटकन तो ही लाईन जिथे कनेक्ट करते तो झाला T1. तिथे त्या इन्स्टंटला जे कॉन्सन्ट्रेशन असणार त्यालाच तुम्ही काय म्हणणार, त्यालाच तुम्ही म्हणाल DC. इथे DB म्हणाल, इथे DR म्हणाल सिम्पली. तर तो झाला तुमचा इन्स्टंटॅनियस रेट. आलं लक्षात. ओके, ठीक आहे. चलो आता आपण निघूया पुढे. आता रेट लॉ. काय असतो तर बघा, कुठल्याही रिॲक्शनचा रेट ऑफ एनी रिॲक्शन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. जगातला कुठल्याही रिॲक्शनचा रेट हा रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनलाच डिपेंड असतो. आणि ते ऑब्व्हियस आहे ना, त्याच्यात म्हणजे असं रॉकेट सायन्स असल्यासारखं काही नाहीच आहे. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन जेवढं असेल त्याच्यावर रिॲक्शनचा रेट डिपेंड करणार. दॅट इज क्वाईट ऑब्व्हियस, राईट. आता सपोज मी 2 रिॲक्टंट घेतले, A आणि B घेतला, A आणि B. दिस गिव्स मी प्रॉडक्ट P प्लस D असे मला प्रॉडक्ट मिळाले, 2 प्रॉडक्ट. आता ह्या रिॲक्शनचा जो रेट असेल ना, रेट ऑफ दिस रिॲक्शन वुड ऑलवेज बी डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. रेट ऑफ दिस रिॲक्शन वुड ऑलवेज बी इक्वल टू रेट ऑफ दिस रिॲक्शन वुड ऑलवेज बी इक्वल टू द प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. दोन्ही रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनला तुम्ही मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला काय मिळणार, रेट. ठीक आहे. आता हा जो रेट आहे ना, इथे अजून एक टर्म राहिली. ती टर्म म्हणजे काय, दिस इज ऑलवेज करस्पॉन्ड्स टू रेस टू एक्स आणि रेस टू वाय. हा रेस टू एक्स किंवा रेस टू वाय हे दोघं काय आहेत, एक्सपोनंट्स. दिस टू आर एक्सपोनंट्स किंवा पॉवर्स म्हणाल तुम्ही, राईट. मॅथमॅटिक्सच्या भाषेत त्याला पॉवर म्हणतात किंवा एक्सपोनंट्स म्हणतात. आता प्रपोर्शनॅलिटी आहे म्हणजे प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट सुद्धा इथे येणार. देअरफॉर रेट इज इक्वल टू, अजून एक गोष्ट मला सांगायची राहिली ती म्हणजे इथे ना A प्लस B घेताना ना मी AA प्लस BB असं घेतो. ठीक आहे, ते जास्त बेटर राहील इथे.
मगाशी आपण घेतलं होतं ना, मगाशी आपण घेतलं होतं तसंच TC प्लस DD. ठीक आहे. तर रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू product of concentration of reactant with the power raised to their concentration terms. आता हे प्रोपोर्शनल आला म्हणजे प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट पण येणार. प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट काय? K A raised to X B raised to Y. हा X आणि Y काय? पॉवर आहे. आता व्हॅल्यूज तुम्ही म्हणाल हे काय बाबा X आणि Y? या पॉवर्स आहे बाबा. कॉन्सन्ट्रेशन ला कितीच्या पॉवरने मल्टिप्लाय केलं की तुम्हाला रेट कळतो आहे, परंतु ह्या ज्या पॉवर्स आहे ह्या पॉवरची व्हॅल्यू तुम्हाला एक्सपेरिमेंटली कळते. म्हणजे ठीक आहे, सगळ्या गोष्टी सांगतो वन बाय वन. आता बघा इथे K म्हणजे काय? K इज युअर रेट कॉन्स्टंट. K काय तुमचा? रेट कॉन्स्टंट. आणि हा जो रेट कॉन्स्टंट आहे, दिस रेट कॉन्स्टंट is not related with the concentration of species. म्हणजेच काय? तुमचा रेट कॉन्स्टंट इज इंडिपेंडेंट. युअर रेट कॉन्स्टंट इज इंडिपेंडेंट ऑफ रिएक्टंट्स कॉन्सन्ट्रेशन. हा पॉइंट पूर्णपणे लक्षात ठेवा. ओके, आय वुड रादर मार्क दिस. रेट कॉन्स्टंट इज इंडिपेंडेंट ऑफ रिएक्टन्स कॉन्सन्ट्रेशन. रिएक्टन्सच्या कॉन्सन्ट्रेशनशी आणि रेट कॉन्स्टंटचा काही एक संबंध नाही. इट इज कम्प्लिटली कॉन्स्टंट. रेट कॉन्स्टंट इज ओनली, म्हणजे मी K म्हणतोय, Kच रेट कॉन्स्टंट आहे की नाही तुमचा? इथे मी सांगितलंच तुम्हाला, रेट कॉन्स्टंट इज प्रोपोर्शनल. इट इज प्रोपोर्शनल टू व्हॉट? टेम्परेचर. इट इज ओनली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. लक्षात ठेवा, त्याचा आणि फक्त टेम्परेचरचा संबंध आहे. इट इज प्रोपोर्शनल ओनली टू टेम्परेचर, नो अदर थिंग. त्याचं कनेक्शन फक्त आणि फक्त टेम्परेचरशीच त्या ठिकाणी येतं. दुसऱ्या कुठल्याच गोष्टीशी त्याचं कोरिलेशन त्या ठिकाणी येत नाही. ठीक आहे. टेम्परेचर वाढलं, रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू वाढणार. टेम्परेचर कमी झालं, रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली तुम्हाला सापडणार. ठीक आहे. आता हे X आणि Y जे आहे, X अँड Y, ठीक आहे, दीज आर पॉवर्स टू द कॉन्सन्ट्रेशन, पॉवर्स टू द कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ ऑब्वियसली रिएक्टंट. आता हे जे आहे ना, their value is determined. Their value is determined experimentally only. त्यांची व्हॅल्यू फक्त आणि फक्त एक्सपेरिमेंटलीच काढली जाते. Their value is determined experimentally only. हवं तर मी पुढे ओनली पण टाकतो. लक्षात ठेवा, their value is determined experimentally only. तुम्ही म्हणाल सर हे जे स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट होते A आणि B, त्यांचा याचा काही संबंध आहे का? तर असू पण शकतो, नसू पण शकतो, डिपेंड करतं, सांगता येत नाही. ठीक आहे. सो तुमचा A इट मे बी इक्वल टू X और इट मे नॉट बी इक्वल टू X. डिपेंड्स, सांगता येत नाही. A आणि B जे आहे ना, त्याला आपण ऍक्च्युली मोलेक्युलॅरिटी म्हणतो. ठीक आहे. नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट रिएक्टिंग. आता एवढंच की बाबा A आणि X ची व्हॅल्यू सेम पण असू शकते, किंवा दुसरं काय घेतलंय मी, B आणि Y सेम पण असू शकता, किंवा B आणि Y पूर्णपणे अनइक्वल सुद्धा असू शकता. इट डिपेंड्स फ्रॉम रिएक्शन टू रिएक्शन. हे पूर्णपणे रिएक्शन टू रिएक्शनच व्हेरी करतं. तुम्ही त्याला सांगू शकत नाही की बाबा इथे चेंज होतं, इथे नाही होत. यू कॅन टेल दिस. ठीक आहे. सो आय होप तुम्हाला कळालं असेल रेट लॉ काय. सो रेट लॉ म्हणजे बेसिकली हे जे आपण लिहिलं ना इक्वेशन, हे या इक्वेशनलाच आपण काय म्हणतो, रेट लॉ. दिस इज नथिंग बट युअर रेट लॉ. ओके. ठीक आहे. चला आता आपण निघूया पुढे. आता रेट लॉ दिलेला आहे
आता आपण शिकूया की हा जो रेट लॉ आहे हा एक्सपेरिमेंटली कसा काढला जातो. एक्सपेरिमेंटली तुम्ही रेट लॉ कसा काढू शकता ते आता आपण शिकूया. आता इथे बघा, इथे तुम्हाला दोन रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन दिले. एक आहे एचं कॉन्सन्ट्रेशन दिलेलं आहे, दुसरं बीचं कॉन्सन्ट्रेशन दिलंय. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन काय, इनिशियल मोल पर डेसिमीटर क्यूब पर सेकंड, मोल पर डेसिमीटर क्यूब पर सेकंड. ते पण बघून घ्यायचं कधी पण, ठीक आहे. जनरली ते सेमच दिलेलं असतं, ठीक आहे. त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय, याचं पण कॉन्सन्ट्रेशन चेंज होतंय आणि हा रेट इनिशियल रेट. तर बघा कसं करतात रेट लॉ तुम्ही जेव्हा लिहितात तर रेट ऑफ अ रिॲक्शन, रेट इज इक्वल टू के ए रेस टू एक्स बी रेस टू वाय, राईट. असाच तुमचा रेट लॉ येणार, राईट. वेगवेगळ्या रेटला आपण वेगवेगळे नावं देणार, R1 R2 R3 असे आपण त्यांना नावं देणार, ठीक आहे. सगळ्यात आधी आपण काय करूया, पहिले दोन एक्सपेरिमेंट घेऊया. कुठले पहिले दोन एक्सपेरिमेंट, फ्रॉम एक्सपेरिमेंट्स 1 and 2. 1 and 2 हे एक्सपेरिमेंट घेऊया. तिथे बघा बीचं कॉन्सन्ट्रेशन काय, हा जो पहिला आहे याला हवं तर आपण नाव आधीच देऊया. बघा याला मी नाव देतो R1 R2 आणि माझा R3, काय R1 R2 R3, ठीक आहे. सगळ्यात आधी आपण लिहूया, हा पहिला लिहूया, ठीक आहे. चला पहिला R1 इज इक्वल टू काय, R1 4 × 10⁻⁵, 4 × 10⁻⁵, that is equal to what, K multiplied by A. A किती बघा 0.4 आहे तिथे, राईट. A is equal to 0.4 रेस टू काय X. या X आणि Y ची तर आपल्याला व्हॅल्यू काढायची ना, राईट. त्याच्यावर तुम्हाला रेट लॉ लिहायचा आहे. हा झाला तुमचा X. B किती आहे 0.2 रेस टू Y. हा झाला तुमचा इक्वेशन नंबर 1, राईट. जे आहे तेच मी लिहिले, मी वेगळं काही लिहिलं नाही आहे. दुसरा R2 सेकंड रेट लॉ. सेकंड रेट लॉ बघा काय, 6 × 10⁻⁵, काय 6 × 10⁻⁵ इज इक्वल टू K. बघा एचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे 0.6 रेस टू X. बीचं किती आहे 0.2, बीचं 0.2, बीचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट आहे 0.2 रेस टू Y. हा काय झाला एक्सपेरिमेंट नंबर 2. इक्वेशन नंबर 2, इक्वेशन नंबर 1. तुम्हाला आता Y ची व्हॅल्यू तर मिळणार नाही, पण X ची व्हॅल्यू मिळणार. बघा आता कसं, डिवाइडिंग इक्वेशन 2 बाय 1 वी गेट. इक्वेशन 2 ला आपण 1 ने डिवाइड करतोय, वी गेट. बघा आता R2 by R1, 6 × 10⁻⁵, 4 × 10⁻⁵, right, is equal to K into 0.6 raised to X, 0.2 raised to Y, divided by K, 0.4 raised to X, 0.2 raised to Y, right. बघा जे आहे ते मी समोरासमोर लिहिलेलं आहे. ओके, 10 raised to -5 cancel, 0.2 raised to Y, 0.2 raised to Y also gets cancelled, that is equal to 1. दोघा ठिकाणी K काय कॉन्स्टंट आहे, so that also gets cancelled. 6 divided by 4 किती आलं 1.5 is equal to 0.6 divided by 0.4 ते पण काय येणार 1.5 येणार, 1.5 raised to X. Now this raised to X is equal to 1.5 म्हणजेच काय, therefore X has to be equal to 1. X 1 असेल तरच हे होणार की नाही, नाही तर कसं होणार. आलं लक्षात, क्लिअर. हा झाला तुमचा, तुम्ही इथल्या X ची व्हॅल्यू काढलेली आहे. आता आपण पुढे जाऊया. आता मला काढायची आहे Y ची व्हॅल्यू. कसं करणार बघा, आता मी पहिले एक्सपेरिमेंट 1 आणि 2 घेतला बरोबर. आता मी 1 आणि काय करतो 3 घेतो, 1 आणि 3. कारण 1 आणि 2 घेतला
तर मी तो ऑलरेडी घेतला आहे आणि 1 आणि 2 मध्ये बीचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट आहे, त्याच्यामुळे बीचा तुमचा जो एक्सपोनंट आहे किंवा जी पॉवर आहे वाय त्याची व्हॅल्यू तर कळणार नाहीये. म्हणून मी काय करतो, जिथे बी चेंज होतो तसा घेतो. इथे बी चेंज होतोय पण तिथे एक्स पण चेंज होतोय. ठीक आहे, तर होऊ द्या ना चेंज. एक्स ची व्हॅल्यू माहिती, वाय ची काढायची. मग आता आपण घेऊया R3. R3 काय झाला तुमचा एक्सपेरिमेंट नंबर 3. काय R3 बघा, 3.2 10⁻⁻⁴ इज इक्वल टू के. हा होता, इथे मी लाईन मारतो. के काय बरं तुमचा ए 0.8 रेस टू एक्स आणि बी काय 0.4 रेस टू वाय. हा झाला तुमचा एक्सपेरिमेंट नंबर 3. ठीक आहे, आता जर तुम्हाला वाय ची व्हॅल्यू काढायची असेल, ठीक आहे, तर मला काय करावं लागेल, पहिले मी याला सरळ करून घेतो. हा सगळ्या पॉवर 10⁻⁻5 ची आहे, ही एकटी पॉवर 10⁻⁻4 ची आहे. मी याला 10⁻⁻5 करून घेतो. 32 इंटू 10⁻⁻5 तो 32 होऊन जाईल की नाही, डेसिमल पॉईंट तिकडे गेला की, इज इक्वल टू के 0.8. आता एक्स ची व्हॅल्यू मला ऑलरेडी कळाली आहे म्हणून मी तिथे 1च घेणार आणि 0.4 रेस टू वाय. हे झालं माझं इक्वेशन नंबर 3. दोन्ही इक्वेशन नंबर 3 आहे बरोबर, फक्त मॉडिफाय केलं मी. बघा आता मी पुढे काय करणार. आता इक्वेशन नंबर 1 आणि 3 मी यांना कोरिलेट करणार आहे. कसं बघा पुढच्या पेजवर, डिवाइडिंग इक्वेशन 3. हे तुम्ही फास्ट फॉरवर्ड करू शकता. मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतोय म्हणून मी एवढ्या गोष्टी हळूहळू सांगत आहे. तुम्ही फास्ट करू शकतात. डिवाइडिंग इक्वेशन 3/1 वी गेट. फास्ट करू शकता म्हणजे फास्ट सॉल्व करू शकता असं मला म्हणायचं आहे. ठीक आहे, R3 बघा काय R3 R3/R1 काय होता R3 32 गुणिले 10⁻⁻5. R1 काय 4 इंटू 10⁻⁻5 बरोबर. बघा R3 काय के 0.8 आणि काय 0.4 रेस टू वाय 0.4 रेस टू वाय बरोबर. के R1 साठी काय के 0.4 राईट 0.4 आणि हा काय तो 0.2 आला नाही का 0.2 रेस टू वाय बरोबर. आता बघा के गेट्स कॅन्सल. ह्या दोघांचा एक्सपोनंट असा पण एकच आहे 10⁻⁻5 10⁻⁻5 32 डिवाइड बाय 4 इज इक्वल टू 0.4 डिवाइड बाय 0.4 म्हणजे काय 1 2 राईट 2 इंटू 0.4 रेस टू वाय डिवाइड बाय 1 इंटू 0.2 रेस टू वाय. या दोघांना मी क्रॉस मल्टिप्लाय केलं, याला इकडे पाठवलं त्याला इकडे पाठवलं तर बघा काय येईल, एक वरती जाईल 32 राहील तो 2 खाली येईल 4 इंटू 2 इज इक्वल टू 0.4 डिवाइड बाय 0.2 दोघं एकत्र करतो मी रेस टू वाय राईट चालेल ना. बघा 32 4 दुने 8 32 डिवाइड बाय 8 काय आलं 4 आणि हे काय 0.4 डिवाइड बाय 0.2 काय 2 हे 2 येणार की नाही. सो 2 रेस टू वाय 2 रेस टू वाय इज इक्वल टू 4 हे केव्हा येणार म्हणजे 2चा स्क्वेअर म्हणजेच काय therefore y has to be equal to 2. आलं लक्षात. म्हणजेच काय तुमचं रेट लॉ इक्वेशन हे जे आहे हे रेट लॉ इक्वेशन काय बनणार आणि म्हणून रेट इज इक्वल टू के ए रेस टू 1 आणि बी रेस टू वाय सॉरी काय लिहितोय मी बी रेस टू 2. तर तुमचा एक्स ची व्हॅल्यू 1 आली आणि वाय ची व्हॅल्यू किती आली 2. तर तुमच्या समोर आहे की बाबा हे एक्सपेरिमेंटली काढलं जाऊ शकतं. सो अशा प्रकारे तुम्ही रेट लॉ डिटरमिन करू शकतात.
ओके, ठीक आहे. चलो मुव्हिंग अहेड. नाव ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. आता बघा ऑर्डर ऑफ द रिॲक्शन काय. आता जो आपण पॉइंट लिहिला आणि हा एकदम कनेक्टेड आहे, एकदम सिंपल आहे. ऑर्डर काय, तर ज्या पण ठिकाणी रेट लॉ लिहिला असेल, रेट लॉ इक्वेशन, जे तुमचं रेट लॉ इक्वेशन असतं, ठीक आहे, त्या रेट लॉ इक्वेशन मध्ये रेट इज इक्वल टू के ए रेस टू एक्स बी रेस टू वाय. ऑर्डर म्हणजे काय, ऑर्डर ऑफ द रिॲक्शन इज इक्वल टू एक्स प्लस वाय. सिंपल. ऑर्डर ऑफ द रिॲक्शन इज एक्स प्लस वाय. ज्या पॉवर्स होत्या रेट लॉ मध्ये, रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनच्या वरतीच्या पॉवर होत्या, त्या पॉवरला जर तुम्ही ऍड केलं तर जो नंबर मिळेल त्याला म्हणता ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. So basically it is the sum of powers. It is the sum of powers of the concentration terms in the rate law expression. शब्दात लिहायचं तुम्ही असं लिहू शकता. बाकी हे इथून पण दिसतच आहे. ऑर्डर ऑफ द रिॲक्शन इज इक्वल टू सम ऑफ द पॉवर्स ऑफ द रिॲक्टंट कॉन्सन्ट्रेशन टर्म्स इन द रेट लॉ. ओके, एवढं ते सिंपल आहे. आता ही जी ऑर्डर आहे तुमची, जी ऑर्डर ऑफ द रिॲक्शन आहे, it can be order of the reaction जी असे तुमची, it can be fractional, like 0.5, 0.37, right, किंवा 3/2, किंवा it can be 0 also, 1 also, 2 also, 3 also, depends. ठीक आहे. एक्झाम्पल देऊ 3/2 चं. बघा 3/2 चं एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. डिकम्पोजिशन ऑफ CH3CHO. CH3CHO चं जर तुम्ही डिकम्पोजिशन केलं तर तुम्हाला मिळतो मिथेन प्लस CO मिळतो, CH4 मिळतो. आता इथे रिॲक्टन हा दिसतोय, तर ह्या रिॲक्शनचा रेट बघा काय. तर रेट ऑफ दिस रिॲक्शन इज इक्वल टू के CH3CHO रेस टू T/2. म्हणजे या रिॲक्शनची ऑर्डर किती आली, 3/2 इज द ऑर्डर ऑफ दिस रिॲक्शन. का, एक्सपेरिमेंटली काढलाय ना म्हणून, राईट. असं तुम्हाला एक दिसतोय तिथे, पण एक्सपेरिमेंटली काय की बाबा 3/2 ही त्याची ऑर्डर आहे. ठीक आहे. चलो, आय होप दिस इज क्लिअर. रेट लॉ आपण एवढा डिटेल मध्ये बघितल्यामुळे इथे मला एवढं सांगण्याची गरज त्या ठिकाणी पडत नाहीये. ठीक आहे. नेक्स्ट, मोलेक्युलॅरिटी ऑफ इलेमेंटरी रिॲक्शन. इलेमेंटरी रिॲक्शनची मोलेक्युलॅरिटी नक्की किती असते. तर पहिले इलेमेंटरी रिॲक्शन काय ते समजून घेऊया. इलेमेंटरी रिॲक्शन म्हणजे काय, रिॲक्शन which happens in single step. Reaction which happen in single step त्याला काय म्हणता, एलिमेंटरी रिॲक्शन. अशी रिॲक्शन जे सिंपल स्टेप मध्ये घडते त्याला म्हणता एलिमेंटरी रिॲक्शन. फॉर एक्झाम्पल ओझोन, डिकम्पोजिशन ऑफ ओझोन, इट गेट्स यू O2 प्लस O. ही काय तुमची सिंपल स्टेट फॉरवर्ड रिॲक्शन. काय आहे, स्टेट फॉरवर्ड रिॲक्शन. इथे काही कुठलीही मध्ये इंटरमिजिएट स्टेप वगैरे असं काही नाहीये. ठीक आहे. सो आता या एलिमेंटरी रिॲक्शनची मोलेक्युलॅरिटी किती असते. तर बेसिकली मोलेक्युलॅरिटी म्हणजे काय पहिले ते समजून घेऊया. मोलेक्युलॅरिटी म्हणजे काय, नंबर ऑफ मोलेक्युल्स ऑफ रिॲक्टंट किंवा रिॲक्टंट मोलेक्युल्स म्हणूया. नंबर ऑफ रिॲक्टंट मोलेक्युल्स taking part in reaction. ठीक आहे. नंबर ऑफ रिॲक्टंट मोलेक्युल्स टेकिंग पार्ट इन रिॲक्शन इज कॉल्ड ॲज, त्यालाच काय म्हणता, मोलेक्युलॅरिटी. आता तुम्ही इथेच बघा या रिॲक्शनची मोलेक्युलॅरिटी किती येणार, किती मोलेक्युल बरं ओझोनचे, याची मोलेक्युलॅरिटी इथे येणार 1.
सिंपल आहे राईट. एकच मॉलिक्युल तिथे आहे की नाही. केव्हा मी दुसरी रिॲक्शन घेतली डिकम्पोजिशन ऑफ H2O2. हा बघा ठीक आहे. डिकम्पोजिशन ऑफ H2O2 ऐवजी आपण घेऊया डिकम्पोजिशन ऑफ हा बघा KClO3. हा याचं डिकम्पोजिशन होतं इन प्रेझेन्स ऑफ MnO2 ॲज अ कॅटलिस्ट. इट गेट्स यू KCl प्लस 3/2O2. याची मोलेक्युलॅरिटी किती असणार? किती मोलेक्युल दिसत आहे बरं तुम्हाला इथे? याची मोलेक्युलॅरिटी सिंपल आहे, दिसते एकच मोल आहे, एकच मॉलिक्युल आहे. तर जेवढे मॉलिक्युल ऍक्च्युअली द नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऍक्च्युअली टेकिंग पार्ट इन द रिएक्शन इज कॉल्ड एज मोलेक्युलॅरिटी. आणि इलेमेंटरी रिएक्शन म्हणजे काय? ही रिएक्शन या रिएक्शन कसं घडतायत? सिंगल स्टेप मध्ये घडतायत, नॉट मोर दॅन वन स्टेप. रिएक्टंट टू प्रॉडक्ट कडे जायला एकापेक्षा जास्त स्टेप तिथे लागत नाहीये, त्यालाच म्हणतात इलेमेंटरी रिएक्शन. ओके ठीक आहे. चलो आता पुढे नेक्स्ट ऑर्डर अँड मोलेक्युलॅरिटी ऑफ रिएक्शन. आता ऑर्डर अँड मोलेक्युलॅरिटीचं काय कोरिलेशन ते बघूया, आणि सेम असतात नसतात हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल. आता बघा ऑर्डर, समजा मी रेट लॉ लिहिला. हा तुमचा आहे रेट लॉ. रेट इज इक्वल टू K A⁻X B⁻Y. ठीक आहे. आणि हे मी कुठल्या रिएक्शन साठी लिहिलं? A प्लस B. That gives me C प्लस D. आणि त्याच याचा X आणि Y. तर ऑर्डर काय असणार माझा? ऑर्डर इज इक्वल टू X प्लस Y. काय असणार ऑर्डर? X प्लस Y. ऍट द सेम टाइम माझी मोलेक्युलॅरिटी काय असणार? स्मॉल a प्लस बी. काय असणार? स्मॉल a प्लस बी. नंबर ऑफ रिएक्टंट मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट A प्लस बी. मोलेक्युलॅरिटी ऑर्डर X प्लस Y. इतकं सिंपल येते. आता काही अशा रिएक्शन असतात. पुन्हा मी अजून एक गोष्ट सांगतो, थांबा हे लिहिण्याच्या अगोदर. ऑर्डर एक्सपेरिमेंटली, मी अगोदर पण सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो. ऑर्डर इज एक्सपेरिमेंटली डिटरमिन. मी ऍक्च्युअली ऑर्डर ऑफ द रिएक्शन सांगताना एक गोष्ट सांगितली नव्हती. का? तर रेट लॉ सांगत असताना मी ऑलरेडी सांगितलं की ए आणि बी चे जे एक्सपोनंट्स एक्स आणि वाय ते आपण एक्सपेरिमेंटली डिटरमिन करतोय. मग ते जर एक्सपेरिमेंटली डिटरमिन केले तर त्यांची ऍडिशन केल्यावरची ऑर्डर मिळते, ती पण एक्सपेरिमेंटली डिटरमिन झाली की नाही, है ना? सिंपल आहे ना ते. दॅट इज सेल्फ सफिशियंट, राईट? सो दिस इज एक्सपेरिमेंटल डिटरमिन. तुम्ही असं बघून नाही सांगू शकत. मोलेक्युलॅरिटी जी असते ना, तो ही म्हणाल तर थेरॉटिकली डिटरमिन. काय? थेरॉटिकली डिटरमिन फ्रॉम काय? बॅलेन्स्ड. मात्र इक्वेशन बॅलेन्स पाहिजे. फ्रॉम बॅलेन्स्ड इक्वेशन. ठीक आहे. ही एक गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. ओके. आता पुढची गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे की ऑर्डर may be equal to molecularity. It can be equal to molecularity or it may not be equal to molecularity. का सांगतोय मी? तुमची मोलेक्युलॅरिटी फिक्स आहे ना, तुमची मोलेक्युलॅरिटी फिक्स आहे थेरॉटिकली. बाबा तुमची जी ऑर्डर आहे ती एक्सपेरिमेंटली डिटरमिन आहे. तर ही कधी कधी सेम पण असू शकते किंवा वेगवेगळी सुद्धा असू शकते. तुम्हाला मी एक्झाम्पल देतो. बघा, डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साइड. हायड्रोजन पेरॉक्साइड जेव्हा डिकम्पोज होतो इन प्रेझेन्स ऑफ एनी ट्रान्झिशन मेटल किंवा डस्ट किंवा सनलाइट, कसं पण समजा इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट हा डिकम्पोज झाला तर दिस गिव्स यू 2H2O प्लस O2. H2O प्लस O2, O2 गॅस बाहेर निघून जातो. आता बघा इथे मोलेक्युलॅरिटी किती आहे? दिसतंय धडधडीत. मोलेक्युलॅरिटी आहे 2. याची मोलेक्युलॅरिटी आहे 2. ठीक आहे. पण याचा जर तुम्ही रेट लॉ लिहायला गेला ना, रेट लॉ
तर तुम्हाला लक्षात येईल रेट इज इक्वल टू के H2O2. H2O2 च्या वरती डोक्यावर टाकल्यावर एक्सपोनंट किती आहे? 1 आहे. म्हणजेच ऑर्डर किती आहे? म्हणजेच याची ऑर्डर आहे 1. ऑर्डर किती आहे? 1. सो ऑर्डर मोलॅक्युलरसाठी वेगवेगळे. ठीक आहे. आता जरूर आहे की नेहमी ते वेगळेच असतील, कधी कधी सेम पण असतात. फॉर एक्झाम्पल हे बघा, H2 गॅस रिॲक्ट्स विथ I2 गॅस, that gives you 2HI solid. H2 gas reacts with I2 gas to give you HI solid. आता इथे मोलेक्युलॅरिटी बघा किती, इथे मोलेक्युलॅरिटी किती येणार? H2 चा 1 मोल म्हणजे स्टोशियोमेट्रिक कोएफिशियंट 1, I2 चा स्टोशियोमेट्रिक कोएफिशियंट 1, म्हणजे किती आली मोलेक्युलॅरिटी? 2. ऑर्डर म्हणणार रेट लॉ ऑफ दिस रिएक्शन इज रेट K कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ I2. तर तुमच्या समोर दिसतंय की ऑर्डर किती आली? 2. मोलेक्युलॅरिटी 2, ऑर्डर पण 2. ठीक आहे. तर कुठे कुठे सेम असते, कुठे कुठे वेगळी सुद्धा असते. ते त्याचा काही नेम नाही. ऑर्डर ही तुमची एक्सपेरिमेंटच डिटर्मिन असते, त्याच्यावर तुम्ही सांगू शकत नाही. अजून एखादं एक्झाम्पल देऊ, तिथे ती वेगवेगळी आहे. फॉर एक्झाम्पल इथेच बघा, डिकम्पोजिशन ऑफ ऍसिटाल्डिहाइड. ऍसिटाल्डिहाइड हा डिकम्पोज होतो टू गेट्स यू CH4 मिथेन प्लस CO म्हणजेच कार्बन मोनॉक्साईड गॅस. आता याची जर तुम्ही मोलेक्युलॅरिटी बघायला गेला, तर तुम्हाला दिसतं ती धडधडीत 1 आहे. एकच मोल जो डिकम्पोज होतोय. पण रेट लॉ जर लिहायला गेला तर त्याचा रेट लॉ असा येतो, रेट इज इक्वल टू K कॉन्सन्ट्रेशन ऑफ CH3CHO रेस टू 3/2. म्हणजेच या रिॲक्शनची ऑर्डर किती आली? ऑर्डर ऑफ दिस रिॲक्शन इज 3/2. ऑर्डर 1.5, मोलेक्युलॅरिटी 1. राईट. सो अशा प्रकारे ऑर्डर आणि मोलेक्युलॅरिटी कुठे सेम असू शकतात, कुठे डिफरंट असू शकतात. ठीक आहे. ओके, आय होप दिस इज क्वाईट क्लिअर टू यू. दुसरी गोष्ट काय की बऱ्याच ठिकाणी ना कधी इथे एक्झामला क्वेश्चन येतो, एखादी रिॲक्शन तुम्हाला दिलेली असते आणि तुम्हाला विचारता या रिॲक्शनचा ची ऑर्डर काय. रिॲक्शनची ऑर्डर काढायची असेल तर तिथे जर तुम्हाला काहीच दिलेलं नसेल, एक्सपेरिमेंट नसेल, तर जेवढी मोलेक्युलॅरिटी दिसते तेवढी घ्यायची, रिॲक्ट करायची आणि जो नंबर येतो तीच तुमची ऑर्डर सुद्धा त्या ठिकाणी असणार. ठीक आहे. पण असं नेहमी नसतं. ठीक आहे. सो रेट डिटरमाइनिंग स्टेप, काय रेट डिटरमाइनिंग स्टेप, ज्याला आपण काय म्हणतो RDS. आता रेट डिटरमिनिंग स्टेप कोणाची असते? कॉम्प्लेक्स रिॲक्शनची रेट डिटरमिनिंग स्टेप असते. दिस इज ऍप्लिकेबल फॉर कॉम्प्लेक्स रिॲक्शन. कशासाठी? इट इज ऍप्लिकेबल फॉर कॉम्प्लेक्स रिॲक्शन. आणि कॉम्प्लेक्स रिॲक्शन काय असतात? कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स these are the reactions which are made up of series of elementary steps. काय असतं? series of elementary steps. series of elementary steps जर तुम्ही घेतल्या तर त्या सगळ्या series of elementary steps पासून बनते कॉम्प्लेक्स रिॲक्शन. आणि म्हणजे बेसिकली एकापेक्षा जास्त स्टेप मध्ये घडते. इन अदर वर्ड्स काय, दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर इट हॅपन्स इन this reaction happens in more than one step. ठीक आहे. कधी कधी 2 स्टेप असले, कधी 2 पेक्षा जास्त पण असतं, डिपेंड. आता या सगळ्या स्टेप मध्ये जी सगळ्यात स्लो स्टेप असते, 2 जसं मी सांगितलं एकापेक्षा जास्त स्टेप असतात, मग 2, 3, 4 किती पण असू शकतात. मिनिमम 2 असतात, मॅक्सिमम किती पण असू शकतात. तर या सगळ्या स्टेप्स मध्ये, या सगळ्या इलेमेंटरी स्टेप्स मध्ये जी सगळ्यात स्लो इलेमेंटरी स्टेप असते त्यालाच म्हणतात RDS. RDS म्हणजे काय? स्लोवेस्ट इलेमेंटरी स्टेप. स्लोवेस्ट
एलिमेंटरी स्टेप ऑफ ए कॉम्प्लेक्स रिॲक्शन. कॉम्प्लेक्स रिॲक्शनची सगळ्यात स्लो स्टेप जी असते तीच रेट डिटर्मिनिंग असते. एक्झाम्पल बघा, डिकम्पोजिशन ऑफ नायट्रोसिल क्लोराइड, नॉट नायट्रोसिल ऍक्च्युअली, नायट्रो, हे बघा, डायक्लोरो नायट्रो. डायक्लोरो नायट्रो हा जो कंपाऊंड आहे 2NO2Cl, याचं डिकम्पोजिशन बघा कसं होतं. याचं डिकम्पोजिशन होतं, इट गेट्स यू NO2Cl. NO2Cl तुमचा डिकम्पोज, थांबा पूर्णपणे मी लिहितो जरा, हे बघा इथे मोलेक्युलॅरिटी किती आहे, 2 आहे. यू आर हॅव्हिंग 2 मोल्स ऑफ NO2Cl2. त्यातला एकच मोल सगळ्यात आधी डिकम्पोज होतो. एक मोल म्हणा किंवा एक मॉलिक्यूल म्हणा, एक मॉलिक्यूल डिकम्पोज होतो. यू गेट व्हॉट, NO2 काय C. अरे मी लिहिताना चुकीचं लिहिलं, थांबा जरा, पूर्ण व्यवस्थित लिहूया. 2NO2Cl काय, 2NO2Cl त्यातला एक NO2Cl डिकम्पोज होतो आणि यू गेट NO2 गॅस प्लस क्लोरीन गॅस. ही झाली तुमची पहिली स्टेप. ओके, दुसऱ्या स्टेप मध्ये जो क्लोरीन मिळाला ना तुम्हाला, तो दुसऱ्या NO2Cl सोबत रिॲक्ट करतो. तो काय करतो, दुसऱ्या NO2Cl मॉलिक्यूल सोबत रिॲक्ट करतो. हा असा, हा पण तसा गॅसच आहे. दिस गेट्स यू NO2 गॅस आणि CLG दे कंबाइन्स टू गेट यू Cl2G. तर ह्या आहेत 2 एलिमेंटरी स्टेप्स. ओव्हरऑल रिॲक्शन जर लिहायची राहिली, ओव्हरऑल रिॲक्शन, तर बघा ओव्हरऑल रिॲक्शन काय आहे. ओव्हरऑल रिॲक्शन तुमच्या समोर तसे मी लिहिलेले नाहीये. ही जी लिहिली ह्या एलिमेंटरी स्टेप लिहिलं आहे, 2NO2Cl, this decomposes to get you 2NO2 gas plus Cl2 gas. 2NO2 plus Cl2 gas. This is the overall reaction. आता ह्या 2 एलिमेंटरी स्टेप्स आहे, 1 आणि 2. त्याच्यातली this is your slow step. This is slow step and this is what, fast step. This is fast step. Slow step, fast step. म्हणजेच काय बरं बाळांनो, ही स्लो स्टेप आहे. म्हणजेच काय, ही झाली तुमची RDS. म्हणजेच काय, रेट डिटरमाइनिंग स्टेप. आणि या रेट डिटरमाइनिंग स्टेप मध्ये जे रिॲक्टंट मॉलिक्यूल असणार त्यांच्यावरच रिॲक्शनचा रेट डिपेंड करणार. रेट डिटरमाइनिंग स्टेप मध्ये जे रिॲक्टंट मॉलिक्यूल असणार त्यांच्यावरच रिॲक्शनचा रेट त्या ठिकाणी डिपेंडेंट असणार. तो या दोघांमध्ये स्लो स्टेप ही आहे पहिली, आणि स्लो स्टेप मध्ये रिॲक्टंट कोण आहे, हा. म्हणजेच काय, ह्या रिॲक्शनचा रेट डिपेंड कशावर करणार, रेट इज गोइंग टू बी प्रपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओनली अँड ओनली NO2Cl. NO2Cl वरतीच या रिॲक्शनचा रेट डिपेंड करणार, बाकी या Cl वरती डिपेंड करणार नाही. का, कारण तो स्लो स्टेप मध्ये नाहीये. स्लो स्टेप मध्ये रिॲक्टंट साइडला जो असतो ना तो हाय, रिॲक्टंट साइडला जो असतो स्लो स्टेप मध्ये त्याच्यावर रिॲक्शनचा रेट डिपेंड करतो. तो ते ऑब्वियस आहे, तो हाय, म्हणून NO2Cl. राईट. आता तुम्ही इथे नीट बघा, क्लोरीनचं काय झालंय. पहिल्या स्टेप मध्ये जर क्लोरीन बनला ना स्लो स्टेप मध्ये, तोच क्लोरीन रिॲक्ट झाला सेकंड स्टेप मध्ये. सो इन अदर वर्ड्स, द प्रॉडक्ट फॉर्म्ड इन द फर्स्ट स्टेप, the product formed in the first step reacts with the products formed in the first step act as a reactant in the second step. बघा, पहिल्या स्टेप मध्ये हा प्रॉडक्ट फॉर्म झाला along with this, तो प्रॉडक्ट तिथे फॉर्म झाला, that product now act as a reactant in the second step. आणि अशा स्पीशीजला म्हटलं जातं इंटरमिजिएट. काय म्हणतात अशा स्पीशीजला, इंटरमिजिएट किंवा इंटरमिडिएट, वॉट एव्हर तुम्हाला हवं तसं तुम्ही ते प्रोनाउन्स करू शकता. तो इथे इंटरमिडिएट माझा काय आहे, क्लोरीन गॅस.
दिस इज युअर इंटरमिडिएट. आले लक्षात? एक्झामला आलं तर तुम्हाला डिटर्मिन करावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला डायरेक्ट असं लिहून देतील, स्लो स्टेप फास्ट स्टेप ते सांगणार नाही, ते असं लिहून देतील आणि हे एवढं असेल डायरेक्ट रेट दिलेला असेल. मग तुम्हाला ते विचारतील की मला सांगा बाळांनो की ह्या स्टेपमध्ये स्लो स्टेप काय आहे. मग स्लो स्टेप तुम्हाला काढायची असेल, तुम्हाला बघावं लागेल की बाबा इथे रेट लॉ एक्सप्रेशन मध्ये कोण आहे. मग त्याच्यावरून तुम्हाला कळणार की बाबा हा आहे, म्हणजे काय की रेट याच्यावर डिपेंड करतो, म्हणजेच काय ती स्लो स्टेप असणार. मग तुम्हाला विचारतील इंटरमिजिएट काय, मग तुम्हाला बघावं लागेल की पहिल्या स्टेप म्हणजे जो प्रॉडक्ट मिळाला तो सेकंड स्टेप मध्ये ऍज अ रिॲक्टंट रिॲक्ट करतो आहे की नाही. जर करत असेल तर तो इंटरमिजिएट. आलं लक्षात? सो आय होप दिस मस्ट हॅव बीन प्रेटी मच क्लिअर टू यू की बाबा इंटरमिजिएट काय, स्लो स्टेप काय, आरडीएस काय, रेट कसा काढला जातो अँड ऑल. राईट? ओके, चलो मूविंग अहेड नाव. आता बघा व्हॉट इज द नेक्स्ट पॉइंट नाव. इंटिग्रेटेड रेट लॉ, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आता इंटिग्रेटेड रेट लॉ, आता म्हणजे बघा इंटिग्रेटेड रेट लॉ काढावा का लागतो पहिले ते समजा. इंटिग्रेटेड रेट लॉ काढावा याच्यासाठी लागतो की बाबा ज्या व्हॅल्यूज आहेत तुम्हाला त्या फायनाईट व्हॅल्यूज टाकायच्या असतात. फायनाईट व्हॅल्यूज टाकल्यावर तुम्हाला जे काही फर्स्ट ऑर्डर इक्वेशन मिळेल की बाबा एखादी रिॲक्शन फर्स्ट ऑर्डर आहे तर बाबा त्याच्यामध्ये समजा रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन बी कमी जास्त जर केलं तर तिथे त्या ठिकाणी कमी जास्त जर केलं तर त्या ठिकाणी रेट कसा वाढतो कसा कमी होतो याच्यासाठी तुम्हाला एक परफेक्टली इंटिग्रेटेड रेट इक्वेशन लागतं. त्याच्यासाठी इंटिग्रेटेड रेट लॉ हा काढायचा असतो. कसा ते बघा. सपोज मी एकदम सिंपल ए घेतला, सिंपल एक रिॲक्टंट, मोलेक्युलॅरिटी पण एक, ऑर्डर सुद्धा एक, हा रिॲक्ट करतो आणि मला मिळतो काय प्रॉडक्ट. राईट? एवढं सिंपल आहे. आता याचा रेट लॉ आपण कसा लिहितो बरं याचा रेट लॉ आपण लिहितो हा असा. रेट इज इक्वल टू मायनस डी ए. राईट? इन्स्टंटेनियस रेट म्हणाल तर मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू कॉन्स्टंट. राईट? इज इक्वल टू आपण कॉन्स्टंट आणि काय कॉन्सन्ट्रेशन ऑफ एटी म्हणा किंवा फक्त ए घ्या. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू पॉवर, ए ची पॉवर किती इथे 1 का फर्स्ट ऑर्डर इक्वेशन आहे ना, म्हणून ए रेस टू 1 मी एवढंच तिथे घेतो. राईट? हे मायनस डी ए बाय डी टी काय रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए. राईट? डी ए बाय डी टी आपण याच्या आधी पण बघितलंय. आता आपण शिकलो की रेट लॉ दॅट इज ऑल्सो इक्वल टू 1 इज इक्वल टू के मल्टिप्लाइड बाय ए रेस टू काय 1 का फर्स्ट ऑर्डर आहे म्हणून. ठीक आहे. आता ऑन रिअरेंजिंग काय मिळेल आपल्याला मायनस डी ए डिवायडेड बाय ए के टी. राईट? किंवा त्याला अजून अरेंज करा डी ए बाय ए इज इक्वल टू मायनस के टी. राईट? इथपर्यंत क्लिअर. आता बघा एचं कॉन्सन्ट्रेशन व्हेरी होतंय. राईट? एचं कॉन्सन्ट्रेशन बदलते. आता हे तुमचं जे आता मी लिहिलंय दिस इज कॉल्ड ॲज डिफरन्शियल फॉर्म. काय म्हणतो आपण याला डिफरन्शियल फॉर्म ऑफ फर्स्ट ऑर्डर इक्वेशन. हा काय फर्स्ट ऑर्डर इक्वेशनचा काय आहे डिफरन्शियल फॉर्म. ओके. आता बघा इथून पुढे. आता नाउ आय एम गोना इंटिग्रेट दिस. ऑन इंटिग्रेटिंग बिटवीन व्हॉट लिमिट्स. दोन लिमिटच्या मध्ये मला इंटिग्रेट करावं लागणार आहे. आता लिमिट्स काय बाबा तर बघा कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज A0. Concentration of A is A0 at time t is equal to 0. आपल्याला याला दोन लिमिट्स मध्ये इंटिग्रेट करायचे. किती दोन लिमिट्स मध्ये. ऑन इंटिग्रेशन बिटवीन लिमिट्स. कुठले लिमिट्स हे एक लिमिट आहे. राईट? आणि दुसरं लिमिट काय अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए is equal to AT at time
टी इज इक्वल टू टी. दोन लिमिट मध्ये इंटिग्रेट करतो. एका ठिकाणी टाइम 0 आहे, एका ठिकाणी टी इज इक्वल टू टी आहे. तो टाइम म्हणजे 2 मिनिट, 3 मिनिट, 4 मिनिट जो असेल तो. आणि ए टाइम 0 असताना एचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे? A0. आणि टाइम टी असताना म्हणजे जे पण मिनिट असतील किंवा आवर्स असतील तेव्हा एचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे? AT. राईट. सो नाव लेट्स इंटिग्रेट. नाव इंटिग्रेटिंग बिटवीन द टू लिमिट्स. काय लिमिट्स आहे? इथे आहे तुमचं ए इज इक्वल टू A0. इथे काय आहे? ए इज इक्वल टू AT. राईट. इज इक्वल टू व्हॉट? DA बाय A. काय? DA बाय A इज इक्वल टू मायनस, याला मी कशामध्ये इंटिग्रेट करतो? टाइमला. टी इज इक्वल टू 0 टू टी इज इक्वल टू टी. के काय? कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट आहे म्हटल्यावर तर कुठे जाणार? बाहेर येणार. मायनस के इंटिग्रेटिंग बिटवीन टी इज इक्वल टू 0 टू टी इज इक्वल टू टी. के टी. राईट. आता मी केलं हे इंटिग्रेट. आता इथे काय येणार? DA बाय ए. इंटिग्रेशन तुम्ही सगळे शिकलेले आहातच. इथे काय मिळणार मला? ln मिळणार. राईट. ln काय? नॅचरल लॉगरिथम ऑफ ए. बिटवीन द लिमिट्स काय माझं? AT आणि A0. राईट. इज इक्वल टू मायनस KT. मायनस KT काय? मायनस KT प्लस किंवा मायनस K इंटू 0. बरोबर. असंच मिळणार ना. तर K इंटू 0 म्हणजे काय? 0. म्हणून फक्त मी काय लिहिलं? मायनस KT. प्लस हवं तर 0 मी लिहू शकतो. ठीक आहे. प्लस हवं तर 0 त्या ठिकाणी लिहू शकतो. आता टू लिमिट्स आहे. राईट. आता पुटिंग द लिमिट्स किंवा सबस्टिट्यूटिंग द लिमिट्स. सबस्टिट्यूटिंग द लिमिट्स. इथे मी लिमिट्स डायरेक्ट सबस्टिट्यूट केले. ठीक आहे. तर काय मिळणार तुम्हाला? ln ऑफ AT मायनस ln ऑफ A0 इज इक्वल टू मायनस KT. राईट. किंवा तुम्ही त्याला ते असं पण लिहू शकता. ln ऑफ AT divided by ln of A0. Right. Is equal to what? Minus KT. ओके. आता आपण याला पुढे घेऊन जाऊया. ln of AT divided by ln of A0 is equal to minus KT. काय? is equal to minus KT. आता मला जर साइन पॉझिटिव्ह करायचं असेल, हे मायनस साइन जर मला प्लस करायचं असेल तर काय करावं लागेल? मला याला इन्व्हर्स करावं लागेल. इन्व्हर्स केलं की मला काय मिळणार? ln ऑफ A0 डिवाइड बाय ln ऑफ AT. राईट. इज इक्वल टू KT. अँड देअरफॉर K इज इक्वल टू T ला जर मी त्या साईडला टाकलं तर 1 बाय T ln ऑफ A0 बाय AT. ठीक आहे. आता काय? लॉगरिथम आहे. आता मी याला लॉगरिथम टू द बेस 10 मध्ये कन्वर्ट करणार. कन्वर्टिंग टू लॉग बेस 10 वी गेट काय मिळणार बघा. K इज इक्वल टू नॅचरल लॉगरिथम मध्ये कन्वर्ट केलं तर 2.303 ने मल्टिप्लाय करावं लागेल. K इज इक्वल टू 2.303 डिवाइड बाय T log to the base 10 of initial concentration divided by concentration at time T, and that is the integrated form of first order equation. This is your integrated form of first order equation. Okay, एवढं ते सिंपल आहे. K is equal to 2.303 divided by T log of A0 by AT. आले लक्षात? Okay, that's how simple it is. Okay, चलो moving ahead. Now half life of the first order reaction. आता half life पहिले आपण काय करूया?
कॅल्क्युलेट करूया, सॉल्व्ह करूया. हे झालं तुमचं इथपर्यंत. आता बघा याची हाफ लाईफ कशी येणार. हवं ना तर मी पुढच्या पेजवर घेतो. ठीक आहे, सगळं एका ठिकाणी नको खिचडी. हे इक्वेशन झालं तुमचं पूर्णपणे आलं लक्षात. आता बघा हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर इक्वेशन. फर्स्ट ऑर्डर इक्वेशनची हाफ लाईफ बघा. पहिले इक्वेशन लिहूया. इक्वेशन काय? k इज इक्वल टू 2.303 डिवाइड बाय t log of initial concentration A0 divided by concentration at time t. Right? That is what your first order equation is. आता हाफ लाईफचा अर्थ काय? हाफ लाईफ म्हणजे काय? time taken by reactant to reduce its initial concentration to half the value, or in other words time required by reactant to reduce its concentration to half of its initial value is called as half life. मग हाफ लाईफ जेव्हा असते तेव्हा हाफ लाईफच्या वेळेस काय होतं? कॉन्सन्ट्रेशन, इन अदर वर्ड्स initial concentration becomes half. Right? In other words, at half life A0 becomes A0 by 2 at time t is equal to t half. In other words, हा जो A0 आहे हा तुमचा आहे आता AT. हा काय आहे तुमचा आता AT. A0 जो आहे तो A0च राहणार. ठीक आहे. ऍट टाइम t काय? t हाफ. ऍट टाइम t हाफ AT इज इक्वल टू व्हॉट? A0 by 2. आलं लक्षात? त्या गिव्हन टाइमला जो पण टाइम असेल हाफ लाईफचा टाइम, त्या टाइम मध्ये ATचा झाला A0 by 2. त्याचं कॉन्सन्ट्रेशन झालं हाफ. राईट? मग आता सबस्टिट्युटिंग ऑल दीज व्हॅल्यूज हिअर काय मिळणार मला बघा. k इज इक्वल टू 2.303. राईट? मी t ऐवजी काय लिहिणार? t ऐवजी मी लिहिणार t हाफ लॉग ऑफ A0. आधी जो A0 आहे तो A0 जसा तसा आहे. आता ऍट टाइम t हाफ ATचा काय झाला? A0 by 2. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आता झालं हाफ. म्हणजे मी इथे काय लिहिणार? A0 by 2. राईट? A0 by 2 लिहिणार. मग आता इथे काय येणार? 2.303 डिवाइड बाय t हाफ लॉग ऑफ हा वरती जाणार 2A0 डिवाइड बाय A0. A0 gets cancelled. So what you get is 2.303 t half log of 2. Right? Log of 2 ची व्हॅल्यू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती, लक्षात आहे? लॉग ऑफ 2 ची व्हॅल्यू आहे 0.3010. काय? 0.3010. हा झाला तुमचा k. अँड इन अदर वर्ड्स k इज इक्वल टू, याला जर मल्टिप्लाय केलं तर 0.0696. इथे काहीतरी गडबड झाली. मला नाही हे कॅल्क्युलेटच करायचंय. किती व्हॅल्यू येते बघा. 2.303 आणि 0.3 ना, त्याला मी 3 घेतो, 10⁻⁻1 करतो. 3 त्रिक 9, 3 0 0, 3 त्रिक 9, 3 2 6. तर याला 6.909, 10⁻⁻1 म्हणजेच काय? 0. येस. तर 0.696 डिवाइड बाय t हाफ. 0.696 डिवाइड बाय t हाफ. तुम्हाला हाफ लाईफ म्हणजे टाइम काढायचा आहे. राईट? मग टाइम काढायचा असेल तर काय? त्याला वरती पाठवायचं. त्याला तुम्ही पाठवणार वरती इज इक्वल टू
0.696 divided by K, and that is what the half life of first order reaction is. ओके, सिंपल आहे, आले लक्षात. आता आपण पुढे जाऊया आणि काय करणार आपण, याचं बघणार ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघताना तुमच्या लक्षात येईल की बाबा ए आणि टाइम, हाफ लाईफ ऑफ अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. बघा काय हाफ लाईफ, टी हाफ इज इक्वल टू 0.696 अपॉन के. इथे कुठेही तुम्हाला इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दिसलं का बरं? कुठेही इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे नाही. याचाच अर्थ काय, हाफ लाईफ of a first order reaction is independent. It is independent of initial concentration. Initial concentration ला ते काय आहे, इंडिपेंडेंट आहे. इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या वरती ते बिलकुल पण डिपेंड त्या ठिकाणी करत नाही, बिलकुल पण करत नाही. ठीक आहे, आलं लक्षात. तो बाकी त्याच्यामध्ये विशेष काही नाही, अजून एवढंच काय ते आहे, हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणाल तर हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इंडिपेंडेंट ऑफ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे जर मी याचा ग्राफ काढायची गोष्ट झाली तर ग्राफ बघा असा येईल, टी हाफ. ओके, आणि इनिशियल कॉन्सन्ट्रेशन काय लिहितो आपण, A0. काय लिहितो, A0. तर हा ग्राफ बघा असा आहे, पॅरलल टू एक्स ॲक्सिस. म्हणजेच काय, इट इज कम्प्लिटली इंडिपेंडेंट ऑफ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. ओके, ठीक आहे. विथ टाइम तर तो चेंज होणारच. विथ टाइम रिॲक्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन जरी कमी झालं तर त्याचा हाफ होण्याचा जो टाइम आहे तो मात्र चेंज होत नाही. ठीक आहे, बघा तुमच्या लक्षात येईलच. आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपण कसं करणार ते लक्षात घेऊया आधी. बघा इथे तुम्हाला दिसत असेल व्हेरिएशन ऑफ अ रेट विथ एचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते इनिशियल कॉन्सन्ट्रेशन सोबत रेट जो आहे तो बघा रेट कसा चेंज होतोय. आता बघा आपलं जे इक्वेशन होतं, कुठलं इक्वेशन म्हणतोय मी, बघा फर्स्ट ऑर्डर इक्वेशनचं जे होतं हे काय होतं, डिफरन्शियल इक्वेशन. काय होतं हे, दिस वॉज युअर डिफरन्शियल इक्वेशन, किंवा हे म्हणा हे सुद्धा डिफरन्शियल इक्वेशनच तुमचं त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता हे इक्वेशन जर तुम्ही घेतलं तर तुमच्या लक्षात येईल जेव्हा बघा इज इंडिपेंडेंट ऑफ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे, हे पूर्णपणे इंडिपेंडेंट आहे. द नेक्स्ट पॉइंट इज ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. आता फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचा रेट आपण कसा लिहू शकतो बरं, रेट इज इक्वल टू मायनस DA बाय DT. मायनस DA बाय DT इज इक्वल टू व्हॉट, K इंटू A0. रेट काय असतो, रेट असतो रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ रिॲक्टंट. राईट, हे आपण इन्स्टंटेनियस रेट किंवा ॲव्हरेज रेट मध्ये बघितलेलं आहेच. आता तो रेट इज इक्वल टू काय, K मल्टिप्लाइड बाय इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, KA0. राईट, आता हे KA0 प्लस काय असतो, प्लस काहीच नाही, म्हणजे प्लस तुम्ही 0 लिहू शकता. राईट, यू कॅन ऑलवेज राईट 0. आता मी याला काय करणार, याला स्ट्रेट लाईन इक्वेशन मध्ये ड्रॉ करणार. कसं, स्ट्रेट लाईन इक्वेशन म्हणजेच काय, हा आला तुमचा Y. दिस विल बी प्लॉटेड अगेन्स्ट माय इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज X प्लस C काय आहे 0. इंटरसेप्ट माझा आहे 0, आणि इंटरसेप्ट 0 चा अर्थ काय होतो, इंटरसेप्ट 0 म्हणजे रिॲक्शन सॉरी माय बॅड. इंटरसेप्ट 0 म्हणजेच काय, ग्राफ किंवा ग्राफची लाईन गोज थ्रू दी ओरिजिन. इंटरसेप्ट 0 चा अर्थच होतो की लाईन गोज थ्रू दी ओरिजिन. लाईन गोज थ्रू दी ओरिजिन. तुमची लाईन ओरिजिन मधून जेव्हा जात असणार तेव्हा इंटरसेप्टची व्हॅल्यू काय नेहमी येणार 0. ठीक आहे, आणि हा काय तुमचा स्लोप, y इज इक्वल टू mx प्लस हा तुमचा आहे स्लोप. आणि तुम्ही बघू शकता इथे स्लोप तुमचा काय आहे, स्लोप आहे पॉझिटिव्ह. काय आहे, स्लोप पॉझिटिव्ह.
That is why rate plotted against x, that is A0 initial concentration, will give you slope that is equal to k, म्हणजेच काय रेट कॉन्स्टंट, आणि इंटरसेप्ट ती 0 आहे, म्हणजे रिॲक्शन कुठून, सॉरी रिॲक्शन काय बोलतोय मी सारखं, इट गोज थ्रू दी ओरिजिन. दिस इज इक्वल टू युअर स्लोप, दॅट इज इक्वल टू के. आलं लक्षात? सिंपल आहे की नाही, है ना? चलो मूविंग अहेड. नेक्स्ट, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फर्स्ट ऑर्डर. आता बघा फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन तर इक्वेशन काय आहे बरं, तुम्ही आठवा इक्वेशन काय आहे? अरे हा काय झाला, K is equal to 2.303 divided by T log of A0 divided by AT, राईट? असंच आहे की नाही? आता मला सांगा, मी याला असं लिहू शकतो की नाही, के टी, हा टी इकडे पाठवला, इज इक्वल टू 2.303 इंटू ब्रॅकेट लॉग ऑफ A0 मायनस लॉग ऑफ AT, है ना? असं मी ऑलवेज लिहू शकतो इथे, राईट? आता 2.303 सुद्धा ह्या साईडला येणार, सो आय वुड गेट KT डिवाइड बाय 2.303, त्यानंतर लॉग ऑफ A0 मायनस लॉग ऑफ AT. ठीक आहे, इथे तुम्ही बघितलं प्लॉट ऑफ लॉग AT आहे. ठीक आहे, मग लॉग AT ला मी काय केलं, या साईडला आणलं, लॉग AT आला या साईडला, हा गेला त्या साईडला, so you would have log A0 minus KT divide by 2.303. आता मी ह्या इक्वेशनला रिअरेंज केलं, काय केलं, रिअरेंज केलं. देन व्हॉट आय वुड हॅव, लॉग ऑफ AT इज इक्वल टू मायनस KT डिवाइड बाय, किंवा मी त्याला K जो आहे तुमचा, T जो आहे तो T मी हवा तर वेगळा लिहू. ठीक आहे, थांबा एक मिनिट, K डिवाइड बाय 2.303 इंटू T, टी थोडा वेगळा लिहितो, प्लस लॉग ऑफ A0. ठीक आहे, आता याला मी काय करणार आहे, स्ट्रेट लाईन इक्वेशन. कसं, हा आहे तुमचा y ऍक्सिस, दिस इज प्लॉटेड अगेन्स्ट व्हॉट, टाइम. इट इज प्लॉटेड अगेन्स्ट टाइम, दॅट इज x ऍक्सिस. मग तुम्हाला हा काय मिळणार, स्लोप. तुम्हीच बघा हा स्लोप काय आहे बरं, दिस स्लोप राईट नाव इज नेगेटिव्ह, आणि इंटरसेप्ट C, इंटरसेप्ट काय आहे, A0, लॉग ऑफ A0. बघा आता तुमच्या समोर सर्व आहे, हा स्लोप काय आहे, स्लोप इज नेगेटिव्ह, समोरच दिसतोय तो, राईट? स्लोप इज नेगेटिव्ह, तर स्लोप इज इक्वल टू काय, मायनस K डिवाइड बाय 2.303. ठीक आहे, किंवा तुम्हाला जर याच्यावरून K ची व्हॅल्यू काढायची असेल, K म्हणजेच काय, रेट कॉन्स्टंट, कसा काढणार, K इज इक्वल टू मायनस स्लोप मल्टिप्लाइड बाय 2.303. आता स्लोप तर असा पण नेगेटिव्ह होतो, नेगेटिव्ह नेगेटिव्ह प्लस मल्टिप्लाइड बाय 2.303, दॅट विल गिव्ह यू व्हॅल्यू ऑफ रेट कॉन्स्टंट. ठीक आहे, आणि इंटरसेप्ट, इंटरसेप्ट हा जिथे टच करणार तुमच्या y ऍक्सिसला, तो झाला तुमचा y इंटरसेप्ट, आणि त्याची व्हॅल्यू काय आहे, लॉग ऑफ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, लॉग ऑफ A0, राईट? दॅट इज हाऊ द ग्राफ्स कॅन बी युजफुल. ग्राफ अशा प्रकारे युजफुल असू शकतात. ओके, ग्राफ इज व्हेरी पॉवरफुल टूल ऍज फार एज स्टॅटिस्टिक्स अँड सायन्स इज कन्सर्न. ठीक आहे, चलो आता आपण पुढे निघूया. नेक्स्ट, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फर्स्ट ऑर्डरच आहे, पण लॉग ऑफ A0 बाय AT. आता मगाशी जे मी इक्वेशन लिहिलं होतं ना, K इज इक्वल टू 2.303 डिवाइड बाय T लॉग ऑफ A0 डिवाइड बाय AT, लॉग ऑफ A0 बाय AT. आता मी इथे काय करतो, ह्या टीला त्या साईडला पाठवतो, टीला त्या साईडला पाठवलं, KT डिवाइड बाय 2.303 पण त्या साईडला पाठवला. व्हॉट डू आय गेट, लॉग ऑफ A0 बाय AT. ठीक आहे, आता मी याला नीट लिहितो, लॉग ऑफ A0
बाय लॉग ऑफ 80, राईट, इज इक्वल टू काय, के मल्टिप्लाइड बाय के डिवाइड बाय 2.303 मल्टिप्लाइड बाय टी प्लस 0, राईट. आता मी याला पुन्हा स्ट्रेट लाईनच्या इक्वेशन मध्ये कन्वर्ट करणार. आय एम गोना टेक दिस ऑन द वाय ऍक्सिस. मी याला हे वाय ऍक्सिस वर घेणार, टी तुमचा कुठे घेणार, एक्स ऍक्सिस वर, प्लस सी. सी काय, 0. सी 0 म्हणजे इंटरसेप्ट 0. इंटरसेप्ट 0 म्हणजे लाईन कुठून जाणार, थ्रू दी ओरिजिन. कुठून जाणार, थ्रू दी ओरिजिन, जसं आपण मगाशी बघितलं. आणि तुमचा स्लोप एम, दॅट इज युअर स्लोप, इज गोइंग टू बी इक्वल टू व्हॉट, के बाय 2.303. काय, के बाय 2.303. स्लोप इज पॉझिटिव्ह हिअर. इथे तुमचा स्लोप पॉझिटिव्ह आहे, तुम्हीच बघा. अरे हे घेऊन नाही चालणार, आपण व्हाईट घेऊया. हे बघा, हा तुमचा स्लोप इज पॉझिटिव्ह, राईट, अँड इट इज इक्वल टू के बाय 2.303, राईट, 2.303. म्हणजे समजा तुम्हाला रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू काढायची असेल के, तर कसं काढणार, के इज इक्वल टू 2.303 इंटू स्लोप, 2.303 इंटू स्लोप. अशा प्रकारे तुम्ही रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू काढू शकता. इंटरसेप्टचा इथे काही प्रश्नच उद्भवत नाही, कारण लाईन इज गोइंग थ्रू दी ओरिजिन, राईट. ओके, चलो आता आपण निघूया पुढे. आता पुढे आपण बघणार आहोत झिरो ऑर्डर रिॲक्शन, झिरो ऑर्डरचा इंटिग्रेटेड रेट इक्वेशन. आता झिरो ऑर्डर म्हणजे काय, झिरो ऑर्डर मध्ये तुमचा जो रेट असतो, रेट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू के ए रेस टू, ए म्हणजे काय, जो तुमचा रिॲक्टंट आहे. रिॲक्टंट सपोज तुम्ही असा घेतला, रिॲक्टंट ए इज गोइंग टू फॉर्म अ प्रॉडक्ट, ए इज रिॲक्टिंग टू फॉर्म अ प्रॉडक्ट बी. मग इथे झिरो ऑर्डरचा अर्थ काय होतो, रेट इज इक्वल टू के ए रेस टू 0. इन अदर वर्ड्स, रेट इज इक्वल टू के. का, एनिथिंग रेस टू 0 इज ऑलवेज 1. कुठलाही कितीही मोठा नंबर असला त्याची पॉवर जर 0 असेल त्याची व्हॅल्यू 1 असते. ठीक आहे, आता आपण रेट कसा लिहितो बरं बाळांनो, आपण रेट लिहितो, हा तर इथून पहिले असून मी लिहितो. ठीक आहे, तुम्हाला कन्फ्युजन नको म्हणून. रेट इज इक्वल टू माइनस डी ए बाय डी टी, है ना, माइनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू के ए रेस टू 0. ए रेस टू 0 म्हणजेच काय, ए रेस टू 0 1 आहे, म्हणून माइनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू के, राईट. ऑन रिअरेंजिंग, व्हॉट डू आय गेट, माइनस डी ए इज इक्वल टू के डी टी, राईट. हे आपल्या लास्ट इक्वेशन मध्ये पण मिळालं होतं, पण तिथे डी ए बाय ए आला होता. ठीक आहे, आता काय करणार आपण, ऑन इंटिग्रेटिंग, on integrating between limits, कुठल्या लिमिट्स, at t is equal to, at t is equal to 0, a is equal to a0, right. A is equal to initial concentration at time t is equal to 0. At the same time, and at t is equal to t, a is equal to at, a is equal to what, at. Okay, आता मी काय करणार, याला लिमिट्स किंवा तुमच्या दोन लिमिट्स टाकणार. ए तुमचा खाली आला a0, एक आला तुमचा at, माइनस डी ए, किंवा मी काय करतो, हा मायनसला ना त्या साईडला पाठवतो. म्हणजेच काय, दिस कॅन ऑल्सो बी इक्वल टू डी ए इज इक्वल टू मायनस के डी टी. काय, डी ए इज इक्वल टू मायनस के डी टी, आणि त्याचं इंटिग्रेशन आता होत आहे. सो डी ए इज इक्वल टू बिटवीन द लिमिट्स, काय लिमिट्स आहे, t इज इक्वल टू 0, t इज इक्वल टू t, माइनस
𝐾𝑇, राईट, मायनस 𝐾𝑑𝑇. आता हे दोन लिमिट्स मध्ये आता डीए बाय ए नाहीये म्हणजे लॉगरिथम येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मग हे काय ना डायरेक्टली AT मायनस A0. AT मायनस A0 इज इक्वल टू मायनस KT, कारण KT प्लस K इंटू 0. K इंटू 0, कारण एका ठिकाणी टी ची व्हॅल्यू T आहे, एका ठिकाणी टी ची व्हॅल्यू 0 आहे. मायनस KT प्लस K मायनस K इंटू 0. K इंटू 0 इज 0. Therefore AT minus A0 is equal to minus KT. And therefore sign जर मी rearrange केल्या, minus KT is equal to AT minus A0. ठीक आहे. साइन रिव्हर्स केल्या ऑन रिअरेंजिंग, KT is equal to minus AT plus A0. म्हणजेच काय, KT is equal to A0 minus AT. आणि म्हणूनच and therefore K is equal to काय आलं, A0 minus AT divide by काय, T. And that is what your that is what your zero order reaction rate constant is. K is equal to A0 minus AT divided by T, right? Initial concentration minus concentration at time T divided by T. Okay, ठीक है. चलो मूविंग अहेड. हाफ लाईफ. आता याची हाफ लाईफ ना ठीक आहे आपण इथे सॉल्व करूया. बघा हाफ लाईफ म्हणजे काय, पुन्हा तेच जे आपण फर्स्ट ऑर्डर साठी केलं होतं. ऍट हाफ लाईफ A0 goes to A0 by 2. हा काय, T is equal to 0. हा काय, T is equal to 2. Right? In other words, AT is equal to A0 by 2. At what? At time T is equal to T half. Right? Basically T is equal to T half. म्हणजेच काय, A0 तो A0च राहणार, पण AT काय राहणार, A0 by T. कारण हाफ लाईफचा अर्थ काय होतो, टाइम ऍट विच इनिशियल कॉन्सन्ट्रेशन रिड्युसेस टू हाफ ऑफ इट्स ओरिजिनल कॉन्सन्ट्रेशन. राईट. सो ते मगाचं इक्वेशन जर मी घेतलं, K इज इक्वल टू A0 आणि AT ची व्हॅल्यू काय येणार आता, A0 by 2 डिवाइड बाय T. राईट. So K is equal to A0 minus A0 by 2 म्हणजे काय, 1 by 2. 1 by 2 म्हणजेच काय, A0 by 2T half. राईट है ना. किंवा किंवा तुम्ही असं लिहू शकता, T half is equal to A0 by 2K. T half is equal to A0 by 2K. And that is how you can obtain the half life for zero order reaction. तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्ही नीट बघितलं इथे तर तुमच्या लक्षात येईल की या रिएक्शन मध्ये half life of a zero order reaction is directly proportional to initial concentration. It is directly proportional to initial concentration. ठीक आहे. ओके, चलो आता आपण निघूया पुढे. सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन म्हणजे नक्की असतं तरी काय. सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन म्हणजे तुम्हाला सुडोचा अर्थ माहिती आहे. सुडो म्हणजे काय बाळांनो, सुडो म्हणजे फॉल्स. सुडो मीन्स फॉल्स. एखादी अशी गोष्ट जी भासते एक आणि असते वेगळी, भासते एक आणि असते वेगळी, त्याला म्हणतात फॉल्स. मग सुडो, आता ही रिएक्शन आहे तर फर्स्ट ऑर्डर, पण इट इज नॉट ऍक्च्युअली फर्स्ट ऑर्डर, इट इज सुडो फर्स्ट ऑर्डर. याचं बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला मी सांगू शकतो, हायड्रोलायसिस. हायड्रोलायसिस ऑफ केन शुगर सुद्धा आहे, किंवा हायड्रोलायसिस ऑफ इस्टर म्हणूया आपण. ठीक आहे, हायड्रोलायसिस ऑफ इस्टर. तर बघा, सपोज मी हा इस्टर घेतला, C2H5 C डबल बॉन्ड OCH. हा इस्टर सपोज मी घेतला. ठीक आहे, दोन्हीकडे सेम नको घ्यायला आपण, इथे आणि इथे वेगवेगळा घेऊया. ठीक आहे, पूर्णच कोडतो मी. सपोज माझ्याकडे हा कंपाऊंड आहे CH3
T डबल बॉन्ड O CH. ठीक आहे, हा आहे तुमचा इस्टर. या इस्टर मध्ये तुम्ही टाकला वॉटर. ठीक आहे, आता ही जी रिॲक्शन बनते ना, ही तुम्ही रिॲक्शन अल्कोहोल मध्ये बघितलेली असेलच. इट इज रिव्हर्सिबल रिॲक्शन. दिस रिॲक्शन हॅपन्स इन प्रेझेन्स ऑफ H प्लस आयन, ऍसिडिक मीडियम. तर तुम्हाला इथे काय मिळणार, याचा मिळणार तुम्हाला ऍसिड आणि याचा मिळणार CH3O चा तुम्हाला काय मिळणार, अल्कोहोल. So this is gonna give you acid CH3COOH plus CH3OH. एक ऍसिड दुसरा अल्कोहोल. आता इथे तुम्ही कधी बघितलं तर रेट ऑफ दिस रिॲक्शन इज डायरेक्टली प्रपोर्शनल. अरे के आधीच कसा आला, टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ युअर इस्टर CH3CO CH3 and H2O and H2O. म्हणजेच तुम्ही इथे रेट लॉ असा लिहू शकता, कसा, रेट इज इक्वल टू के कॉन्सन्ट्रेशन ऑफ इस्टर लिहितो मी आता. ठीक आहे, जनरल घ्यायचं ना आपल्याला, म्हणून मल्टिप्लाइड बाय काय, H2O. ठीक आहे, आता इथे लक्षात घ्या, H2O concentration of H2O is very very large. H2O चं कॉन्सन्ट्रेशन इतकं जास्त आहे, व्हेरी व्हेरी लार्ज, दॅट small change in its concentration, does not affect, small change in its concentration does not affect the rate of reaction. Considerably म्हणू आपण, रेट ऑफ रिॲक्शन कन्सिडरेबली. एवढा काय तो फरक त्या ठिकाणी त्याच्यावर तो पाडत नाही. इनफॅक्ट जास्त फरकच पाडत नाही तो. ठीक आहे, म्हणजेच काय, तुमचं जे रिॲक्शनचा रेट आहे इट इज ऑलमोस्ट कॉन्स्टंट. के H2O म्हणजेच काय, तुम्ही H कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2O इज इक्वल टू कॉन्स्टंट घेऊ शकता, के डॅश. काय घेऊ शकता, के डॅश. मग के इंटू के डॅश, के इंटू के डॅश, हे तुम्ही असं त्या ठिकाणी लिहू शकता, के इंटू के डॅश. आता तुम्ही बघताय ही रिॲक्शन काय झाली, फर्स्ट ऑर्डर. इट इज ओनली प्रपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ इस्टर, कारण वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन हे कॉन्स्टंट आहे. थोडा बहुत चेंज जरी झाला त्याच्याने फरक पडत नाही, पण ही प्युअर फर्स्ट ऑर्डर नाहीये, म्हणून आपण याला म्हणतो सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. याचे एक्झाम्पल काय आहेत, हायड्रोलायसिस ऑफ इस्टर, हायड्रोलायसिस ऑफ स्टार्च अँड सो ऑन. ठीक आहे, चलो मूविंग अहेड. अरे दोनदा आलं, ठीक आहे, जर दोनदा आलं तर सुडो फर्स्ट ऑर्डर ऐवजी आपण जी झिरो ऑर्डर रिॲक्शन घेतली ना, त्याचे काही एक्झाम्पल बघूया. त्याचं सगळ्यात मोठं एक्झाम्पल आहे डिकम्पोजिशन. काय आहे, डिकम्पोजिशन. हा पॉइंट मी खोडतो. ठीक आहे, हा पॉइंट मी खोडतो आणि काय घेतो, झिरो ऑर्डर रिॲक्शन. डिकम्पोजिशन ऑफ अमोनिया ऑन प्लॅटिनम सरफेस, किंवा डिकम्पोजिशन ऑफ N2O, ते पण ऑन प्लॅटिनम सरफेस आहे. ठीक आहे, किंवा डिकम्पोजिशन ऑफ PH3 ऑन W. W म्हणजे काय मित्रांनो, टंगस्टन. काय, टंगस्टन. ओके, आता हे असं का होतं, हे रिॲक्शन झिरो ऑर्डर का होते, तर बघा, जो तुमचा, जेव्हा तुम्ही अमोनियाला डिकम्पोज करायला घेता, असं कशावर, प्लॅटिनम सरफेस. प्लॅटिनमच तुमचा कॅटलिस्ट आहे आणि हा गॅस आहे आणि तो सॉलिड आहे, म्हणजे रिॲक्शन काय, हेट्रोजिनस कॅटलिसिस. रिॲक्शन होणार कशी, तर तुमचा अमोनिया गॅस प्लॅटिनमच्या सरफेसवरती काय होणार, ऍब्झॉर्ब होणार आणि मग तो तिथे डिकम्पोज होणार. डिकम्पोज होऊन तुम्हाला काय मिळणार, N2 गॅस प्लस 3H2 गॅस, N2 गॅस प्लस 3H2 गॅस. आता या ठिकाणी बघा होतं काय, की तुमचा जो प्लॅटिनम आहे, हा प्लॅटिनम सरफेस,
याच्यावरती अमोनियाचे मॉलिक्युल्स, द मॉलिक्युल्स ऑफ अमोनिया गेट्स अब्झॉर्ब लाईक दिस. ठीक आहे, काही अब्झॉर्ब होतात आणि काही त्याच्या आसपास हॉवरिंग करत असतात. ठीक आहे, तर रेट ऑफ रिॲक्शन जो असतो ना इथे, रेट ऑफ रिॲक्शन हा त्याच्यावरच डिपेंड करतो की जेवढे मॉलिक्युल त्याच्या सरफेसवरती ऍब्झॉर्ब झाले, जेवढे मॉलिक्युल सरफेसवरती ऍब्झॉर्ब झालेले आहे त्यांच्यावरतीच रेट डिपेंड करतो, बाकी गोष्टींवर रेट डिपेंड करत नाही. मग जर बाकी गोष्टींवरती रेट डिपेंड नाही करत आणि सरफेसवरती जे मॉलिक्युल ऍब्झॉर्ब झाले असतात ते खूप कमी असतात. काय असतात? खूप कमी असतात. आणि ओरिजिनल कॉन्सन्ट्रेशन जे असतं अमोनियाचं ते खूप जास्त असतं. त्याच्यामुळे काही मॉलिक्युल जरी ऍब्झॉर्ब झाले सरफेसवरती तर ओरिजिनल कॉन्सन्ट्रेशन मध्ये काहीच चेंज ॲज सच म्हणजे कन्सिडरेबल म्हणा किंवा ऑब्झर्व करता येईल एवढा डिफरन्स होत नाही. म्हणजे एक प्रकारे असं होतं की रिॲक्शनचा रेट अमोनियाच्या कॉन्सन्ट्रेशनवरती डिपेंड नाही आहे असंच ते दिसतं. कारण तो कशावर डिपेंड असतो? जेवढे मॉलिक्युल ऍब्झॉर्ब होतात तेवढे, आणि ते खूप कमी असतात. आणि म्हणून रेट ऑफ रिॲक्शन हिअर इज इंडिपेंडेंट ऑफ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ युअर अमोनिया. आलं लक्षात? सो बेसिकली जे हेट्रोजिनियस कॅटलिस्ट असतात, ज्या ठिकाणी मेटलच्या सरफेसवरती एखादा गॅस डिकम्पोज होतो बाय ऍब्झॉर्बिंग, त्या ठिकाणी जनरली रिॲक्शन असते 0 ऑर्डर. ठीक आहे, ओके. चलो मूव्हिंग अहेड नाउ. आता कोलिजन थ्योरी ऑफ बायमॉलिक्युलर रिॲक्शन. कुठली पण रिॲक्शन जेव्हा होते ना मित्र हो, तेव्हा दोन मॉलिक्युल काय होतात? कोलाइड होतात. दोन मॉलिक्युल कोलाइड झाले तरच रिॲक्शन होते, विच इज ऑब्वियस. ए आणि बी हे दोघं कोलाइड झाले तर तुम्हाला सी मिळणार, एखादा प्रॉडक्ट मिळणार. सो कुठली पण रिॲक्शन होण्यासाठी मॉलिक्युल कोलाइड व्हावेच लागतात. ठीक आहे. आता मी हवं तिथे लिहितो नेसेसरी for reaction to occur. Necessary for reaction to occur. एखादी रिॲक्शन होण्यासाठी कोलिजन व्हावंच लागतं. ठीक आहे. आता कोलिजन व्हावं लागतं, ठीक आहे. पण बाबा छोट्याशा दोन मॉलिक्युल कोलाइड होताना सपोज त्यांची जी एनर्जी आहे ती एनर्जी एवढी जास्त नाहीये, थोडीशीच एनर्जी आहे, आता त्यांचं कोलिजन होतंय तर रिॲक्शन होईल का बाळांनो? नाही. म्हणजेच काय, जे कोलाइडिंग मॉलिक्युल्स आहे, colliding molecules किंवा मी ना दुसऱ्या भाषेत लिहितो, molecules should collide with sufficient kinetic energy. म्हणजे बघा, आता तुमची गाडी आहे, तुम्ही गाडीवर चालला कुठेतरी आणि रस्त्यात एखादी कार आली आणि तुम्ही ब्रेक दाबला, स्पीड कमी केला आणि कारला ठोकलं. आता कमी स्पीडमध्ये तुम्ही कारला ठोकलं तर काही होणार नाही, पण जर जोरात ठोकलं तर कारचं बंपर पण ते तुटू शकतं, मागची डिक्की फुटू शकते, तुम्हाला लागू शकतं, तुमच्या गाडीचं नुकसान होऊ शकतं. राईट. सो हे सगळं केव्हा होणार? जेव्हा तुमची आणि कारची कायनेटिक एनर्जी किंवा दोघांपैकी एका जरी व्हेकलची कायनेटिक एनर्जी जास्त असेल तरच. मग मॉलिक्युलचं पण तेच, नुसते असे आले, असे हळूच कोलाइड झाले, रिॲक्शन होणार नाही. दे शुड कोलाइड फास्टर. म्हणजे रपकन कोलाइड झाले पाहिजे. रपकन कोलाइड झाले तर एक एनर्जी जनरेट होते, आणि ती एनर्जी, ज्या एनर्जीने ते कोलाइड होता, that energy should be higher than the activation energy. Okay, so the molecule should collide with sufficient kinetic energy which should be equal to kinetic energy. Kinetic energy काय बोलतोय मी? Which should be equal to activation energy. What? Which should be equal to activation energy. Which should be equal to activation energy or more than that. त्याच्यापेक्षा जास्त जरी असेल तरी पण त्या ठिकाणी चालेल. ठीक आहे. ओके, त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी चालेल. मग आता हे झालं ऍक्टिव्हेशन एनर्जीचं. आता ऍक्टिव्हेशन एनर्जी म्हणजे बेसिकली काय? इट is energy which every reacting molecule
should possess. It is energy which every reacting molecule should possess in an order to form activated complex. In an order to form activated complex. Activated complex म्हणजे काय मित्रांनो? ट्रान्झिशन स्टेट. काय? ट्रान्झिशन स्टेट. रिएक्टर आणि प्रॉडक्टची जी मधली स्टेज आहे त्याला म्हणतात ट्रान्झिशन स्टेट. सो इन ऑर्डर टू फॉर्म ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स विच फर्दर decomposes to form product. Which further decomposes to form product. ठीक आहे? आले लक्षात? ऍक्टिव्हेशन एनर्जीची डेफिनेशन त्या ठिकाणी काय आहे? ठीक आहे. चलो आता ओरिएंटेशन. आता ओरिएंटेशन काय आहे बरं? तर बघा कुठली पण रिॲक्शन होण्यासाठी ना एक ओरिएंटेशन प्रॉपर झालं पाहिजे. ओरिएंटेशन म्हणजे जेव्हा कोलिजन होतंय दोन मॉलिक्युलचं ते कोलिजन एका प्रॉपर ओरिएंटेशननी झालं तरच रिॲक्शन होते. मी तुम्हाला सिंपल एक्झाम्पल देतो. तर मग ए नावाचा मॉलिक्युल आहे आणि तो सीबी नावाच्या मॉलिक्युलशी रिॲक्ट करतो आणि तुम्हाला जो मिळणारा प्रॉडक्ट आहे तो ए बी प्लस सी असा आहे. ठीक आहे. आता ही रिॲक्शन केव्हा होणार? जेव्हा तुमचा ए हा बी सी हा असा हा इकडे असा कोलाइड होणार. हा असा कोलाइड झाला तरच तुमचा प्रॉडक्ट मिळणार. जर सपोज तुमचा ए हा असा आहे सी बी आणि आता हा इकडे कोलाइड व्हायला आला हा असा तर इकडे तुम्हाला प्रॉडक्ट मिळेल का बरं? नाही मिळणार. तर बेसिकली दिस इज इफेक्टिव्ह कोलिजन, दिस इज इनइफेक्टिव्ह कोलिजन. कारण तुमचा प्रॉडक्ट काय? ए बी प्लस सी. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोलिजन होताना तुम्हाला जो प्रॉडक्ट बनणार आहे त्या प्रॉडक्ट मध्ये जे रिॲक्टिंग ॲटम्स आहे तेच सोबत कोलाइड झाले तरच प्रॉडक्ट मिळणार की नाही? हे अगदी साहजिक आहे. तुमचा पेन आणि टोपन असं तुम्ही काढलं आणि लावलं तर ते लागणार. सपोज तुम्ही टोपन उलट केलं तर पेन जाईल का त्याच्यात? नाही. किंवा टोपन असं ठेवलं पेन उलटा केला तरी पेन क्लोज नाही होणार. राईट. सेम गोष्ट इथे आहे. तुम्हाला हवं तर मी एक तुमच्या बघितलेला याच्यापैकी एक एक्झाम्पल देतो. सपोज आता ही रिॲक्शन बघा. ही बघा न्यूक्लियोफिलिक ऍडिशन रिॲक्शन. कीटोन्स अल्डिहाइड कीटोन्स रिॲक्शन दाखवताना ती. आता इथे कार्बन कडे आहे काय? डेल्टा प्लस. ऑक्सिजन कडे काय आहे? डेल्टा मायनस. याच्यावर सपोज एखादा न्यूक्लियोफाईल अटॅक करतोय. आता न्यूक्लियोफाईल जेव्हा अटॅक करताना हा न्यूक्लियोफाईल समजा या कार्बन सोबत कोलाइड झाला तरच तुमची रिॲक्शन होणार आर सी एन यू आर आणि ओ मायनस किंवा अल्टिमेटली ओ एच. जर सपोज तो ऑक्सिजनशी कोलाइड होत असेल तर तिथून तुम्हाला प्रॉडक्ट मिळणार नाही. सो कोलिजन इफेक्टिव्ह केव्हा असणार? जेव्हा हा इथे कोलाइड होणार किंवा तुमचा न्यूक्लियोफाईल ह्या आरशी कोलाइड झाला तरी पण रिॲक्शन होणार नाही. सो दॅट इज द रिअल एक्झाम्पल ऑफ इफेक्टिव्ह अँड इनइफेक्टिव्ह कोलिजन. ठीक आहे. आता नेक्स्ट पॉइंट आहे पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. आता पोटेन्शियल एनर्जी बॅरियर काय असतं ते बघूया. बघा पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. आता बघा मगाशी तुम्हाला मी जेव्हा सांगितलं की बाबांनो ए पोटेन्शियल एनर्जी बॅरियर काय असतं? ए रिॲक्ट करतोय तुमच्या बी सी सोबत. राईट. दॅट गेट्स यू ए बी प्लस सी. ही रिॲक्शन आहे. आता ह्या रिॲक्शन मध्ये काय होत आहे? हा बॉन्ड ब्रेक होत आहे. राईट. दिस बॉन्ड इज ब्रेकिंग. राईट. अँड न्यू बॉन्ड हा ए बी बॉन्ड इज व्हॉट? फॉर्मिंग. दिस बॉन्ड इज ब्रेकिंग, दिस बॉन्ड इज फॉर्मिंग. एक बॉन्ड ब्रेक होता है, एक बॉन्ड फॉर्म होतोय. राईट. पण हे होण्या अगोदर दोघांच्या मध्ये एक अशी स्टेट येते जेव्हा ना बॉन्ड पूर्ण ए आणि बी चा बनलेला असतो ना बी आणि सी चा बॉन्ड पूर्णपणे तुटलेला असतो. ना बॉन्ड ब्रेक झालेला असतो ना नवीन बॉन्ड
सॉरी ना जुना बॉन्ड ब्रेक झालेला असतो ना नवीन बॉन्ड तुटलेला असतो. दोन्ही अशी स्टेज जेव्हा ए बी सी तिघ एकमेकांना कनेक्टेड असतात, ना बॉन्ड पूर्ण ब्रेक झालेला असतो, ना बॉन्ड पूर्ण बनलेला असतो, ना रिॲक्टंट असतो, ना प्रॉडक्ट असतो, त्यालाच म्हणतात ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स. काय म्हणतात? ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स. किंवा त्याला तुम्ही दुसऱ्या भाषेत ट्रान्झिशन स्टेट TS असं पण म्हणू शकता. ट्रान्झिशन स्टेट शॉर्टकट मध्ये आपण त्याला काय लिहितो? TS. आता मित्रांनो ही जी ट्रान्झिशन स्टेट आहे ना, ही अचीव करण्यासाठी तुम्हाला एक एनर्जी द्यावं लागते. कोणाला? ह्या दोघांना. ह्या दोघांना एक ठराविक एनर्जी मिळाली तरच ते ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स फॉर्म करू शकतात. आणि ती एनर्जी म्हणजेच काय मित्र हो? ती एनर्जी म्हणजेच काय? ऍक्टिव्हेशन एनर्जी. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. बघा कसं? हे असं. हा तुमचा ए, हा बी सी. दोघांचं कोलिजन व्हायला सुरुवात झालं. ओके, कोलिजन होत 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 तुमची एनर्जी इथपर्यंत आली. आता इथून तुमचा प्रॉडक्ट धपकन खाली आला. धपकन खाली आला, पण इथे ए डॉट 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 बी डॉट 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 सी अशी तुमची ट्रान्झिशन स्टेट आहे. ठीक आहे. हा इथे तुमचा प्रॉडक्ट आहे. प्रॉडक्टची एनर्जी तुमच्या रिॲक्टंटच्या एनर्जीपेक्षा कमी आहे. ठीक आहे, पण तुमच्या रिॲक्टंटला इथून इथपर्यंत जावंच लागणार. त्याला ठराविक एनर्जी मिळाली. ती एनर्जी सफिशियंट एवढी आहे की बाबा ट्रान्झिशन स्टेट बनू शकेल, तरच तो तिथून कोलॅप्स होऊन खाली प्रॉडक्ट फॉर्म करणार. आणि ही जी एनर्जी आहे त्यालाच आपण म्हणतो डेल्टा ई ए. म्हणजेच काय? एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. काय म्हणतो आपण त्याला? एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. चलो आता आपण पुढे निघूया. तो बेसिकली तो जो वर्ड होता ना पोटेन्शियल एनर्जी बॅरियर, म्हणजे काय? तुमच्या रिॲक्टंटला हे जी एनर्जी आहे, कुठली एनर्जी? ही पोटेन्शियल एनर्जी. त्यांना जर प्रॉडक्ट साईडला जायचं असेल ना, तर त्यांना हा हिल चढून इथपर्यंत जावं लागतं. इथपर्यंत गेलं का तिथून धपकन खाली उतरतात. मग धपकन खाली येऊन इथे येऊन प्रॉडक्ट बनतो किंवा इथे येऊन बनतो. जर इथे येऊन बनला तर एंडोथर्मिक. काय? एंडोथर्मिक. कारण त्यावेळेस प्रॉडक्टची हीट रिॲक्टंट पेक्षा जास्त असणार, त्याला म्हणतात एंडोथर्मिक. तिथून जर तो धपकन खाली आला तर प्रॉडक्टची जी एनर्जी ती रिॲक्टंट पेक्षा कमी असणार, त्याला म्हणतात एक्झोथर्मिक. ठीक आहे, पण ते सगळं नंतर. पण त्यांना हिल चढून इथपर्यंत जावंच लागतं. म्हणजे त्यांना बेसिकली इथून इथपर्यंत हा जो बॅरियर एनर्जीचा, हा पोटेन्शियल एनर्जी बॅरियर क्रॉस करावाच लागतो. आणि म्हणून त्याला म्हणतात पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. ओके, ठीक आहे. चलो मुव्हिंग आहे. आता टेम्परेचर डिपेंडन्स ऑफ रिॲक्शन. कुठलीही रिॲक्शन टेम्परेचर डिपेंडेंट कशी असते ते समजून घेऊया. मग कुठल्याही रिॲक्शनचा रेट कॉन्स्टंट जो असतो ना प्रत्येक रिॲक्शनचा, हा विथ टेम्परेचर वाढत असतो. तुम्हाला मी जेव्हा रेट लॉ शिकवला तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की जो रेट लॉ आहे के, तो रेट लॉ तुमच्या रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनवरती बिलकुल डिपेंड नाही करत. तो कशावर डिपेंड करतो? टेम्परेचरवरती. इट इज डिपेंडेंट ऑन द टेम्परेचर. टेम्परेचरची व्हॅल्यू वाढली तर रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू पण वाढते किंवा रेट ऑफ द रिॲक्शन सुद्धा वाढते. हे तर ऑब्वियस आहे. का? टेम्परेचर जर वाढलं तर मॉलिक्युलची पोटेन्शियल म्हणा किंवा कायनेटिक एनर्जी वाढणार. कायनेटिक एनर्जी जर वाढली तर नंबर ऑफ इफेक्टिव्ह कोलिजन्स, परम्युटेशन कॉम्बिनेशन वाईज नंबर ऑफ इफेक्टिव्ह कोलिजन्स वुड ऑल्सो इन्क्रीज. ते जर वाढले तर इफेक्टिव्ह कोलिजन्सचा नंबर वाढणार. इफेक्टिव्ह कोलिजन्सचा नंबर वाढला म्हणजे रिॲक्शन जास्तीत जास्त प्रॉडक्ट फॉर्म करणार. राईट. सो आता हे प्रिव्हियसली म्हणा किंवा आतापर्यंत लोकांनी ऑब्झर्व केलेलं आहे की विथ एव्हरी 10 डिग्री राईज इन टेम्परेचर, काय? विथ एव्हरी 10 डिग्री राईज इन टेम्परेचर द रेट कॉन्स्टंट ऑफ रिॲक्शन डबल्स, नियरली डबल्स. किंवा with every 10 degree rise in temperature the rate of a reaction doubles. ठीक आहे, पण तुम्हाला टेम्परेचर कशामध्ये घ्यावं लागेल? केल्विन मध्ये घेतलं तर. ठीक आहे. सो आता हे जे आहे हे बऱ्याचशा सायंटिस्टना ऍक्च्युली एक्सप्लेन केलं होतं, पण आर्हेनियस जो आहे ही केम अप विथ द इक्वेशन. आता इक्वेशन काय होतं? रेट कॉन्स्टंट म्हणजेच काय? के इज इक्वल टू ए ई raised to minus EA by RT. K is equal to AEA raised to minus EA by RT. K जर तुम्हाला माहिती, K
काय रेट कॉन्स्टंट आहे, मी समोर लिहिलेलंच आहे. ए आहे तुमचा प्री एक्सपोनेन्शियल फॅक्टर. काय आहे? प्री एक्सपोनेन्शियल फॅक्टर. आणि हा प्री एक्सपोनेन्शियल फॅक्टर जो आहे म्हणजे रेट कॉन्स्टंटच आहे. इट डिपेंड्स ऑन रिॲक्शन टू रिॲक्शन अँड इट इज कनेक्टेड ऑर को रिलेटेड विथ कोलिजन फ्रिक्वेन्सी. तुमची कोलिजन फ्रिक्वेन्सी किती जास्त आहे त्याच्यावर तो डिपेंडंट आहे. ई तुम्हाला माहिती आहे, ई इज व्हॉट? एक्सपोनेन्शियल फॅक्टर, जो दाखवतो आहे की बाबा कायनेटिक ऍक्टिव्हेशन एनर्जी जेवढी जास्त राहणार रेट कॉन्स्टंट तेवढा कमी राहणार. ऍक्टिव्हेशन एनर्जी जेवढी कमी राहणार तेवढा रेट कॉन्स्टंट जास्त राहणार. एक्सपोनेन्शियल फॅक्टर. ठीक आहे. ई काय? एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. आर तर सगळ्यांना माहिती आहे, मोलर गॅस कॉन्स्टंट. टी काय आहे? टेम्परेचर इन केल्विन. टी इज टेम्परेचर इन केल्विन. ओके. आता सॉरी, तो इथपर्यंत तुम्हाला आय होप कळालं असेल की बाबा आरएनएस इक्वेशन काय आहे. ठीक आहे. आता नुसतं इक्वेशन घेऊन चालत नाही, त्याला आपल्याला एका ठराविक फॉर्म्युलामध्ये कन्वर्ट करावं लागतं, तरच तुम्ही न्यूमेरिकल्स सॉल्व्ह करू शकता किंवा तुम्ही तरच त्याला क्वांटिफाय करू शकता. फॉर क्वांटिफिकेशन यू नीड टू टेक द लॉगॅरिथम. आपण काय करणार ह्या इक्वेशनचा? टेकिंग लॉगॅरिथम, नॅचरल लॉगॅरिथम ऑफ बोथ दी साइड्स. ऑफ बोथ दी साइड. दोन्ही साइडचा नॅचरल लॉगॅरिथम घेतला तर मला काय मिळणार? ln(k) इज इक्वल टू मायनस EA/RT प्लस ln of A. ln(k) minus EA/RT plus ln A. Right? That is what I should get. आता converting this to the logarithm of base 10. या logarithm of base 10 मध्ये जर मी कन्वर्ट केलं तर मला मिळणार log to the base 10 of K is equal to minus EA by 2.303 R multiplied by काय? T आहे. तर RT ऐवजी मी लिहितो 1/T. ओके. प्लस log to the base 10 of एक्सपोनेन्शियल फॅक्टर किंवा आरएनएस फॅक्टर सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर दॅट इज व्हॉट इज द इक्वेशन ऑफ युअर आरएनएस इक्वेशन. हे आरएनएस इक्वेशनचा लॉगॅरिथमिक फॉर्म आहे. ठीक आहे. आता हे समजून घेऊया तुमच्या ग्राफच्या फॉर्मॅट मधून. बघा लॉग टू द बेस 10 ऑफ के. हा बघा, हा तुमचा वाय ऍक्सिस आहे. आता आपण याला कन्वर्ट करूया इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईनच्या फॉर्मॅट मध्ये, जो काय y इज इक्वल टू mx प्लस c. हा तुमचा y, हा तुमचा काय आहे x. yx दिस इज प्लॉटेड अगेन्स्ट x विच इज 1/t. राईट. हा तुमचा काय झाला? दिस इज जो m म्हणजेच काय? स्लोप. तुम्हाला दिसतंय स्लोप काय? नेगेटिव्ह आहे. स्लोप नेगेटिव्ह म्हणजे लाईन कशी जाणार? ही अशी जाणार. आणि इंटरसेप्ट प्लस c दॅट इज इंटरसेप्ट. आणि त्याची व्हॅल्यू काय? लॉग टू द बेस 10 ऑफ ए. काय? लॉग टू द बेस 10 ऑफ ए. राईट. तर बघा आता इथे कळालं इथपर्यंत. आता बघा हा प्लॉट आपण कसा केलेला आहे. हा इथे लॉग टू द बेस 10 के 1/t. जसं मी तुम्हाला बोललो लॉग टू द बेस 10 1/t. ओके. बघा काय येतं? स्लोप नेगेटिव्ह. इथे पण स्लोप काय तुमचा? नेगेटिव्ह येणार. कसा येणार? बघा हा असा. हा तुमचा स्लोप आणि स्लोपची व्हॅल्यू येते आहे नेगेटिव्ह. So slope is equal to what here? It is equal to minus EA by 2.303 R. म्हणजेच काय? सपोज मला एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन काढायचं असेल EA, तर मला काय करावं लागेल? मला फक्त या ग्राफ मधून स्लोपची व्हॅल्यू काढावं लागेल. So EA basically is equal to slope, negative slope. EA is equal to negative slope multiplied by 2.303 R. आणि अशा प्रकारे
तुम्ही ह्या ग्राफचा यूज करून एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन ऑफ अ गिवन रिॲक्शन त्या ठिकाणी काढू शकता. ठीक आहे. ओके. सो आय होप हे तुम्हाला, आय होप दिस मस्ट हॅव बीन हेल्पफुल फॉर यू की ग्राफ पासून कसं तुम्ही इक्वेशन सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. नेक्स्ट, डिटर्मिनेशन ऑफ ऍक्टिव्हेशन एनर्जी. आता ऍक्टिव्हेशन एनर्जी दोन वेगवेगळ्या रिॲक्शन आहे. सपोज तुमच्याकडे दोन रिॲक्शन आहे. एक आहे लॉग ऑफ K1 इज इक्वल टू मायनस EA1 डिवाइड बाय 2.303 R प्लस लॉग ऑफ A. ठीक आहे. हे ही तुमची एक इक्वेशन आहे. एक मिनिट, इथे एक गोष्ट राहिली. EA1 डिवाइड बाय 2.303 R 1 बाय T1 प्लस लॉग ऑफ A. ठीक आहे. ही तुमचं इक्वेशन नंबर 1 आहे. ठीक आहे. दुसरा आहे लॉग ऑफ K2. आता बघा टेम्परेचर चेंज होत आहे दोन वेगवेगळ्या टेम्परेचरला ऍट टू डिफरंट टेम्परेचर्स. आता टेम्परेचर जर दोन वेगवेगळे असले तर E1 E2 पण वेगवेगळा असेल आणि K1 K2 पण वेगवेगळे असणार. रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू बदलते ना विथ टेम्परेचर. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनची व्हॅल्यू पण बदलते. बाकी मात्र सगळं कॉन्स्टंट राहणार. लॉग ऑफ K2 इज इक्वल टू मायनस EA2 डिवाइड बाय 2.303 R 1 बाय T2 प्लस लॉग ऑफ A. दिस इज युअर इक्वेशन नंबर 2. आता आपण काय करणार, इक्वेशन 2 मधून इक्वेशन 1 वजा करणार. बघा, सबस्ट्रॅक्टिंग इक्वेशन 2 from 1. Subtracting equation 2 from 1, we get log of K2 minus log of K1 is equal to काय, minus EA actually टेम्परेचर सोबत T1 आणि T2, मग टेम्परेचर T1 T2 सोबत तुमचा रेट कॉन्स्टंट K1 K2 बदलतोय. EA नाही बदलत आहे. तुमचा ऍक्च्युअली EA ची व्हॅल्यू त्या ठिकाणी बदलणार नाही. ठीक आहे. सो इथे तुम्ही 1 आणि 2 घेतला नाही तरी चालेल. ठीक आहे. किंवा मी इथे मेन्शन करतो EA1 इज इक्वल टू EA2, कारण रिॲक्शन माझी एकच आहे ना. मी एकाच रिॲक्शन साठी करतोय. जर मी एकच रिॲक्शन घेतली तर तुमचं एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन ही एकच राहणार. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनची व्हॅल्यू का बदलणार? रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू बदलते. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनची व्हॅल्यू नाही बदलती, कॉन्स्टंटच असणार. तो EA1 इज इक्वल टू EA2. ठीक आहे. म्हणून मी दोन्ही ठिकाणी आता घेताना डायरेक्ट EA2 ऐवजी डायरेक्ट EAच घेतो. ठीक आहे. पण EA1 इज इक्वल टू EA2 म्हणजेच बोथ शुड बी इक्वल टू EA असं घेतलं तरी चालेल. राईट. सो मायनस EA डिवाइड बाय 2.303 R राइट इंटू 1 बाय T2 हा प्लस लॉग ऑफ A. हा झाला तुमचा काय, इक्वेशन नंबर 2 चा. आता 1 काय आहे, मायनस EA डिवाइड बाय 2.303 R 1 बाय T1 राइट प्लस लॉग ऑफ A. राइट. आता हे इक्वेशन आपण लिहू, मायनस EA डिवाइड बाय 2.303 R. हा आपण याला कॉमन घेऊ शकतो. ठीक आहे. कॉमनच्या आधी बघा मी स्टेप वाईज जातोय. 1 बाय T2 प्लस लॉग ऑफ A. इक्वेशन नंबर 2 झालं. आता हा मायनस साइन मध्ये घुसणार, मग मला मिळणार, हा आता मायनस ऑलरेडी आलेलाच आहे, मायनस EA बाय 2.303 R. इथे तुमचा काय, लॉग ऑफ K2 मायनस K1, म्हणजेच मी त्याला लॉग ऑफ K2 डिवाइड बाय K1 असं लिहू शकतो. राइट. आय कॅन ऑलवेज राइट लाईक दॅट. तो मायनस लॉग ए मायनस EA बाय 2.303 R 1 बाय T1 मायनस लॉग ऑफ A. काय, मायनस लॉग ऑफ A.
आता लॉग ऑफ ए गेट्स कॅन्सल. दोघांच्या व्हॅल्यू त्या ठिकाणी कॉन्स्टंट झालेल्या आहेत, सॉरी कॅन्सल आउट झालेल्या आहे. मग लॉग ऑफ K2 बाय K1 हे काय येणार? लॉग ऑफ K2 बाय K1 दॅट इज इक्वल टू, आता मायनस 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 EA बाय, आता एक साइन सपोज मी मायनस टाकली मध्ये, मायनस EA बाय 2.303 R 1 बाय T2 मायनस, तर हा मायनस आहे, ओ सॉरी तो ऑलरेडी मायनस होता की नाही, सॉरी मी सबस्ट्रॅक्ट करत होतो ना, तर मायनस मायनस ते प्लस होऊन जाणार, राईट. मायनस इथे मायनस केला, इनटू ब्रॅकेट सुद्धा तो मायनस होता, तो मायनस मायनस प्लस होणार. तो EA बाय, आता मी याला काय करतो, पुढे घेतो, याला मी पुढे घेतो. सो हा काय येणार? आता बघा याच्यात बघा, EA बाय 2.303 R काय कॉमन आहे, इथे पण EA बाय 2.303 R आहे, इथे पण EA बाय 2.303 R आहे. ठीक आहे, हवं तर मी पहिले स्टेप वाइज लिहितो. EA बाय 2.303 R राईट 1 बाय T1 मायनस EA बाय 2.303 R, इथे काय आलं T2 1 बाय T2. ठीक आहे, 1 नाही लिहिला तरी चालेल. मग आता मी इथे काय करणार, EA बाय 2.303 R, याला काय काढतो, कॉमन काढतो. कॉमन काढल्या बघा बघा काय उरलं, 1 बाय T1 मायनस 1 बाय T2, 1 बाय T1 मायनस 1 बाय T2. आता फायनली याला लास्ट फिनिशिंग टच मी दिला, लॉग ऑफ K2 बाय K1 इज इक्वल टू EA डिवाइड बाय 2.303 R इंटू ब्रॅकेट, हा T2 वरती गेला, T2 मायनस T1 into T2, and that is what the two equations can be correlated. अशा प्रकारे दोन इक्वेशन त्या ठिकाणी कोरिलेट केले जाऊ शकता एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनचे. ठीक आहे, दोन वेगवेगळ्या टेम्परेचरचं न्यूमेरिकल आलं त्या ठिकाणी. तर हे मेन इक्वेशन आहे, हे नंतर एकदम फायनल फिनिश्ड प्रॉडक्ट आहे, त्याचं फिनिश्ड फॉर्म म्हणूया. सो हे असं असं घेतलं तरी चालेल, असं घेतलं तरी चालेल. जनरली इथे T2 T1 पेक्षा ग्रेटरच असतो. ठीक आहे, चलो मूविंग अहेड नाउ. ग्राफिकल डिस्क्रिप्शन ऑफ इफेक्ट ऑफ टेम्परेचर. टेम्परेचरचा इफेक्ट ग्राफिकली कसा होतो तो लक्षात घेऊया. आता बघा इथे एक्स ऍक्सिस वरती तुम्हाला काय दिसते, फ्रॅक्शन ऑफ मॉलिक्युल्स विथ गिवन कायनेटिक एनर्जी. काय फ्रॅक्शन ऑफ मॉलिक्युल्स विथ गिवन कायनेटिक एनर्जी, इट इज प्लॉटेड अगेन्स्ट कायनेटिक एनर्जी. हे कायनेटिक एनर्जी अगेन्स्ट प्लॉट केलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघा हा T1 आहे, T1 चा ग्राफ हा असा असा खाली चाललाय, T2 चा ग्राफ हा असा असा वरती चाललाय. ठीक आहे, तुम्ही जर इथे नीट बघितलं ना, नीट बघा इथे या ग्राफ मध्ये खूप काही जास्त एक्सप्लेन करण्यासारखं नाहीये, पण तुम्ही जर नीट बघितलं ना, तर हा तुमचा आहे T2 चा, हा आहे इथला T1 चा. तर तुमच्या लक्षात येईल T2 काय आहे, T2 इज हायर टेम्परेचर, T2 इज हायर टेम्परेचर, तर T2 इज ग्रेटर दॅन T1. तर तुमच्या इथे लक्षात असं येईल की फ्रॅक्शन ऑफ मॉलिक्युल्स विथ गिवन कायनेटिक एनर्जी म्हणजेच काय, एक सफिशियंट कायनेटिक एनर्जी. सफिशियंट कायनेटिक एनर्जी केवढी, विच इज इक्वल टू ऍक्टिव्हेशन एनर्जी. सफिशियंट कायनेटिक एनर्जी विच इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी T2 कडे जास्त आहे. द मॉलिक्युल्स विथ कायनेटिक एनर्जी हायर दॅन ऍक्टिव्हेशन एनर्जी इज हायर दॅन T2 ॲट अ T1. T2 चा फ्रॅक्शन बघा, हा अख्खाचा अख्खा फ्रॅक्शन कोणाचा आहे, T2 चा, आणि T1 चा हा छोटासा आहे. तर तुमच्या लक्षात येत असेल की T2 टेम्परेचर जेव्हा आहे तेव्हा भलेही इथे तुम्हाला दिसेल की फ्रॅक्शन ऑफ मॉलिक्युल्स विथ गिवन कायनेटिक एनर्जी T1 कडे पण तुम्हाला दिसत आहेत, पण T2 कडे तो फ्रॅक्शन ऑफ मॉलिक्युल्स विच इज गोइंग टू गिव्ह यू प्रोडक्ट हे जास्त आहेत आणि T1 कडे ते कमी आहेत. आणि म्हणूनच हायर टेम्परेचर लीड्स टू मोर प्रोडक्ट. ओके, एवढंच काय ते ह्या ठिकाणी आहे. ग्राफ बघून घाबरून जायची गरज नाही, कॉम्प्लिकेटेड ग्राफ नसतात. ठीक आहे, तुमचं नीट त्यांना डिटेल मध्ये स्टडी केलं तुमच्या लक्षात येईल, ते सिंपल असतात. ओके, चलो द लास्ट पॉइंट, इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन अ रेट ऑफ अ रिएक्शन. हे एकदम सिंपल आहे,
हे तुम्हाला पटकन कळून जाईल का? तुम्ही मगाशी पोटेन्शियल एनर्जी बॅरियर बघितलेला, तुम्हाला आठवलं? पोटेन्शियल एनर्जी बॅरियर ही पोटेन्शियल एनर्जी. ओके, इथे आहे तुमचं रिॲक्शन कोऑर्डिनेट्स. काय आहे? रिॲक्शन कोऑर्डिनेट्स. ठीक आहे, इथे आपण काय घेतलं? हवं तर मी प्लस बी सी, हा ए मॉलिक्यूल आणि बी सी मॉलिक्यूल दोघं रिॲक्ट करताय. इथून इथे गेले आणि तिथून इथे आले, प्रॉडक्ट फॉर्म केला. प्रॉडक्ट मी काय घेतला आता इथे? ए बी, अरे ए बी प्लस सी, राइट? दॅट इज युअर प्रॉडक्ट. हा आहे तुमचा इथे प्रॉडक्ट, हा आहे तुमचं रिॲक्टंट. ठीक आहे, आता तुम्ही मगाशी बघितलं, तुम्हाला आठवत असेल तर इथे ट्रान्झिशन स्टेट माझी बनते, राईट? इथे ट्रान्झिशन स्टेट काय बाबा? ए डॉट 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 बी डॉट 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 सी, राईट? ही तुमची आहे ट्रान्झिशन स्टेट, किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स. काय म्हणू शकता? ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स. तर तुम्हाला मी तेव्हा बोललो होतो की बाबांनो, तुमच्या रिॲक्टिंग स्पीशीसला काय, तुमच्या रिॲक्टिंग स्पीशीसला इथून इथपर्यंत जावंच लागतं. एवढा पोटेन्शियल एनर्जी बॅरियर त्यांना हा हिल सोडून इथपर्यंत जावंच लागतं. इथपर्यंत गेल्यानंतर ते कोलॅप्स होतात प्रॉडक्टकडे. इथे खाली आले बघा, ही एनर्जी जी आहे, ही एनर्जी प्रॉडक्टची आहे. हा गॅप डेल्टा एच, हा इथे तुम्हाला दिसतंय प्रॉडक्टची एनर्जी रिॲक्टंट पेक्षा कमी आहे. रिॲक्शन एक्झोथर्मिक आहे. जर प्रॉडक्ट इथेच वरती आला असता तर प्रॉडक्टची एनर्जी रिॲक्टंट पेक्षा जास्त असती आणि मग तो असता एंडोथर्मिक, इथे एक्झोथर्मिक. आता जसं मी मगाशी म्हणालो की तुमच्या रिॲक्टंट स्पीशीजला इथपासून इथपर्यंत जावंच लागतं. हा अख्खा एनर्जी बॅरियर क्रॉस करावाच लागतो. मग तो त्या हिलच्या वरती गेला, ट्रान्झिशन स्टेट बनला, मग तो ट्रान्झिशन स्टेट डिकम्पोज होतो आणि प्रॉडक्ट मिळतो. ही अशी पूर्ण प्रोसिजर आहे. ठीक आहे, आता इथून वरती जाण्यासाठी टेम्परेचर द्यावं लागतं, राईट? आणि टेम्परेचर तुम्ही द्यायला सुरुवात केली की धपकन टेम्परेचर वाढतं असं नाही, हळूहळू हळू सुरुवात होते. पहिले 0 डिग्री, तुम्ही सपोज रूम टेम्परेचरला आहात 25 ला, हिटिंग द्यायला सुरुवात केली 30, 35, 40, 45, 50, 60, 70, 80, 90, सपोज 130 डिग्रीला ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स बनला, राईट? आता 130 डिग्रीला ऍक्टिव्हेटेड कॉम्प्लेक्स बनला, मग तो डिकम्पोज होऊन तुम्हाला प्रॉडक्ट मिळणार. अलग लक्ष. सो तुम्हाला 130 डिग्री पर्यंत जावंच लागेल. पण कॅटलिस्ट काय करतो? कॅटलिस्ट या गोष्टीसाठी ना अल्टरनेटिव्ह रूट फॉर्म करतो. काय करतो? अल्टरनेटिव्ह रूट. म्हणजे रिॲक्शन स्टार्ट इथूनच होणार, ठीक आहे, आणि तो इथून बघा इथूनच टर्न घ्यायला सुरुवात करणार. म्हणजे हा असं. तुम्ही मला हे काय, हे काय नाहीये, ही जी एनर्जी आहे, हा जो पोटेन्शियल एनर्जी बॅरियर आहे, जो विदाउट कॅटलिस्ट तुम्हाला लागला होता, हवा तर इथे मी लिहितो, हा व्हाईट वाला जो आहे तो पण आहे डेल्टा ई ए. काय? एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. काय? अनकॅटलाइज्ड रिॲक्शन. काय आहे तो? अनकॅटलाइज्ड रिॲक्शन. आणि कॅटलिस्ट साठी काय झालं की बाबा तो इथून इथपर्यंतच गेला. तुमचा रिॲक्टंट जो आहे तो इथून फक्त इथपर्यंतच गेला. म्हणजे काय? त्याचा ट्रान्झिशन स्टेट, याची जी ट्रान्झिशन स्टेट आहे ती बघा इथेच बनली त्याची ट्रान्झिशन स्टेट. कोणाची? कॅटलाइज्ड रिॲक्शनची. कॅटलिस्ट टाकल्यावर ही वरती काय आहे? अनकॅटलाइज्ड. काय आहे? अनकॅटलाइज्ड. ही कॅटलाइज्ड. मग हा जो आहे ना, दिस इज व्हॉट? डेल्टा ई ए. कशाचा? कॅटलाइज्ड रिॲक्शनचा. कसला? कॅटलाइज्ड रिॲक्शनचा एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. तुम्ही धडधडीत बघू शकता की एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन फॉर कॅटलाइज्ड रिॲक्शन इज लेस. म्हणजे तो जर 130 डिग्रीला येत असेल तर हा 90-95 डिग्रीला येऊन जातो. मग 90-95 डिग्री टेम्परेचर अचीव करायला कमी वेळ लागतो की नाही मित्र हो? मग कमी वेळ लागतो म्हणून रिॲक्शन फास्ट होते. आलं लक्षात? एवढंच काय ते सिंपल आहे. तो कॅटलिस्ट काय करतो? कॅटलिस्ट प्रोव्हाइड्स द अल्टरनेटिव्ह रूट वे, और catalyst provides the alternative pathway in which
द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन रिक्वायर्ड फॉर द रिॲक्शन इज लेस. एवढंच काय ते आहे. अँड दॅट इज हाऊ एनर्जी कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट वाढवत असतो. तथापि जी रिॲक्शन विदाउट कॅटलिस्ट होत नाही ती विथ कॅटलिस्ट सुद्धा होणार नाही. एवढा सिंपल आहे. कॅटलिस्ट तीच रिॲक्शन करतो जी विदाउट कॅटलिस्ट पण होत असते. तो फक्त विदाउट कॅटलिस्ट होणाऱ्या रिॲक्शनला फास्ट करतो एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी करून. ओके, सो आय होप दिस मस्ट हॅव बीन इनफ. ठीक आहे, ग्राफिकल फॉर्मॅटमधून फार इझिली कळतं. सो आय होप तुम्हाला हे कळालं असेल. मी समजून पण सांगितलेलं आहे, बाकी तुम्ही वाचूच शकतातच. ठीक आहे, चलो दॅट्स इट फॉर दिस सेशन. ठीक आहे, पुढच्या सेशनला आपण याचे डीपीपी सॉल्व्ह करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही स्वतः डीपीपी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, टिल देन बाय बाय.